पुढच्या वर्षापासून आम्ही प्रत्यक्षात राबवू फ्युचर प्लॅन्स, तेच आहेत की अशा अनेक मुलांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे. छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी त्यांच्यासाठी घ्यायच्या आहेत की जिथून वैचारिक प्रेरणा पेरत राहणं की तू या गोष्टीकडे किती अँगलने बघू शकतोस. म्हणजे दगडासारखा विषय वर्षभर पुरला अगं आम्हाला, काय नाही बघितलं आम्ही त्याच्यात. तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्हाला रात्रीची झोप नाही लागायची ज्या वेळेला तुम्ही तिथे काम करत होतात आणि मनासारखं काम होत नाही आहे, आणि त्या एका तुम्ही गोष्टीवर बाहेर पडलात. आणि आज मी बघितली तुमची शाळा गोकुळ पाहिलं आणि तिथे इतकं छान पद्धतीनं तुम्ही दोघी जणी काम करताय. हे सुद्धा आमचं झालं की रेचल कार्सन काय म्हणते, म्हणजे इतकं भिडलं होतं आम्हाला सगळ्यांनाच. मग आता ते समुद्राकाठी जातात तेव्हा त्यांना ते सगळं आठवतं. आणि शिवाय हे पुन्हा गोष्टी फॉर्ममध्ये आपण लिहितो, आपलं ते बोलायचं राहिलं की मग तुम्ही जे आत्ताचा खूप प्रॉब्लेम आहे की लिखाणाला मुलं तयार होत नाहीत, तर आम्ही ते करायलाच लावतो आणि त्यातनं आम्हाला मूल जास्त कळतं. तर हे जे माझी पासआउट मुलं आहेत ना सगळी आमची, ती जेव्हा दहावी दिली त्यांनी, दहावीचं प्रिपरेशन करायला लागले, तेव्हाही त्यांचा सूर असा होता, ताई हे सगळं झालं आहे आपलं, हे सगळं झालं आहे आपलं. प्रेशर डिफरन्स सगळं होऊन जातं त्याच्यात, दिसायला एवढंसाच पतंग ही गोष्ट दिसते. नमस्कार, मी स्मिता शेवाळे. बर्वा स्किन थेरपी प्रस्तुत चार्ज कॉफी स्मिता बरोबर या नवरात्र स्पेशल गप्पासत्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याकडे इंद्रायणी चव्हाण आणि ज्योत्स्ना पेटकर या दोघीजणी येऊन गेल्या. मी त्यांच्याशी खूप गप्पा मारल्या. प्रत्येक पालकांनी बघावा असा आजचा एपिसोड आहे, कारण आपण आपल्या मुलांसाठी खूप काही करण्याची इच्छा ठेवतो, पण त्यांना एक्झॅक्टली कुठल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं पाहिजे किंवा शिक्षण पद्धतीचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत ते जाणून घेणं फार गरजेचं आहे हे मला स्वतःला जाणवलं. आणि म्हणून मला असं वाटतं हा पॉडकास्ट खूप इन्फॉर्मेटिव्ह ठरणार आहे. तेव्हा शेवटपर्यंत नक्की ऐका. हे आमचं गोकुळ, नांदतं गोकुळ. आम्हा सगळ्यांची इथे एकत्रितपणे अगदी सहज जडणघडण सुरू आहे. ही जडणघडण विचारांची आहे, दृष्टिकोनाची आहे, काय योग्य काय अयोग्य याचा विवेक आत्मसात करण्याची आहे, आणि त्यासाठी संस्कृतीची पाळंमुळं घट्ट रुजवण्याची आहे. काही क्षमता आमच्यात उपजतच आहेत, तर काही जीवनावश्यक क्षमता आम्ही जाणीवपूर्वक धारण करत आहोत, स्वतःला आजमावत आहोत. आमचे सिनियर्स आम्हाला भेटायला, आम्हाला मार्गदर्शन करायला नियमित येत असतात. आमचे हे ताईदादा त्यांनी निवडलेल्या क्षेत्रात फार छान रमले आहेत. त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आमचा प्रवास छान सुरू आहे. राष्ट्रप्रथम या नीतीसह भारतीय संस्कृतीचं संवर्धन करत ज्ञानाधारित शिक्षणाची ही गोकुळमधील परंपरा सक्षमतेने पुढे नेण्यासाठी आम्ही छान तयार होत आहोत. नमस्कार ज्योत्स्ना. नमस्कार. नमस्कार इंद्रायणी. खूप खूप मनापासून धन्यवाद तुम्ही हो म्हणालात इकडे येण्यासाठी आणि जी तयारी दाखवली आहे. आज मी खूप प्रश्न विचारणार आहे तुम्हाला आणि तुमच्या कामाबद्दल पण जाणून घेणार आहे, पण त्याआधी तुम्हाला आमच्याकडून एक छोटंसं गिफ्ट आहे. ओह, बर्वा स्किन थेरपीकडून तुम्हाला हे कॉस्मॅटिक्स आणि मेकअप प्रोडक्ट्स आहेत जे की शुद्ध तुपापासून बनवलेले आहेत आणि नक्की वापरून नक्की हे तुझ्यासाठी. धन्यवाद. खूप छान, खूप आवडतील तुम्हाला हे प्रोडक्ट. आणि या मागची हिस्ट्री आहे, कामाक्षीताई आल्या होत्या आपल्याकडे, त्यांचाही पॉडकास्ट झालेला आहे. तर कामाक्षीताईंनी याच्या मागची एक गोष्ट सांगितली, तेव्हा तो पॉडकास्ट नक्की बघा तुम्ही. हो नक्की. तर दोघींची गप्पा मारायला एक तर मला खूप मजा येणार आहे, कारण तुमच्या शाळेमध्ये आले होते त्यावेळेला सुद्धा मला खूप कौतुक वाटत होतं तुमच्या दोघींचंही. आणि तू बनवले होते कोणी मला माहिती नाही, पण पुरी आणि आम्रखंड, वा वा वा, काय होतं ते रेसिपी स्वयंपाक वगैरे ते सगळं डिपार्टमेंट तिच्याकडे. अच्छा, ते मजा आली होती मला, आपल्याला गप्पा मारायलाही खूप मजा आली होती. पण या शो मध्ये येऊन तुम्ही आम्हाला आता माहिती द्याल आणि यु नो सगळं सांगाल यासाठी मी खूप आतुर आहे. आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण प्रेक्षकांसाठी सोपं करूया की तुम्ही आता ज्या पद्धतीनं शाळा जी आपण बघितली आता इंट्रोडक्शनमध्ये, तर ती जी शाळा आहे तर लोकांना ना ती कॉन्सेप्ट कळू देत, ती कॉन्सेप्ट आधी आपण सांगूया. कारण ओपन स्कूलिंग माहिती आहे, लर्निंग स्कूलिंग काय असतं ते समजून घेऊया, आणि एक जे पारंपरिक शाळा पद्धती आहेत ते असतात, तर त्यातलं जे फरक आहे ना तो फक्त समजावून सांगा.
आत्ता जे तू म्हणालीस की पारंपरिक शिक्षण पद्धती, तर ती पारंपरिक नको म्हणूस, आत्ताची जी ती प्रचलित आहे. बर, आपली आधी जी होती म्हणजे इंग्रज येण्याच्या आधी जी होती, जिथून शिक्षण संस्था बदलली आपली, ती आपली पारंपरिक शिक्षण पद्धती होती. आणि आत्ता जी अस्तित्वात आली आहे ती प्रचलित शिक्षण पद्धती आहे. आणि आत्ता जे तू दोन त्याच्याही आधी जे दोन शब्द वापरलेस, ओपन स्कूलिंग आणि ओपन लर्निंग सेंटर, असे ते फरक आहेत. बर, तर लर्निंग सेंटर आम्ही जे रन करतो त्याच्यात आम्ही सिलॅबसची चौकट नाही घेतलेली. स्कूलिंग म्हटलं की त्याच्यात तो सिलॅबस येतोच, मग तो तुम्ही कधी घरी होम स्कूलिंग नावाचा जो प्रकार असतो की त्याला रेफरन्सला एक सिलॅबस असतो आणि मग तो सिलॅबस आपण याना त्या पद्धतीने कम्प्लीट करतो. बरोबर. किंवा काही असे सेंटर्स आहेत की जिथे मुलं सिलॅबस घेऊन आपापलं करतात, किंवा त्यांना तसे फॅसिलिटेटर्स टीचर्स तिथे असतात, म्हणजे एखाद्या क्लास टाईप. आम्ही ज्या कॉन्सेप्टवर काम करतोय तिथे कुठेही सिलॅबसची चौकट वय वर्ष 12 ते 13 पर्यंत आपण ती त्यांना देत नाही, कुठलीही चौकट नसते. आमचा पूर्ण भर जो आहे तो सगळा कॉन्सेप्ट लर्निंगवर आहे. अच्छा. मूळ उद्देश आहे की वैचारिक बैठक तयार व्हावी, प्रत्येक गोष्टीकडे बघण्याची एक दृष्टी तयार व्हावी, म्हणजे त्याला आपण पर्स्पेक्टिव्ह डेव्हलपमेंट म्हणूयात किंवा थॉट प्रोसेस म्हणूयात, याच्यावर आम्ही जास्त काम करतो वय वर्ष 6 ते 12. आणि मग तिथून एकदा कॉन्सेप्ट, मूळ संकल्पना जेव्हा घट्ट होतात, रुजतात, हा सगळा रुजवण्याचा पिरियड आहे, हा सगळा रुजवण्याचा काळ आहे. तो एकदा रुजवल्या छान सगळ्या कॉन्सेप्टना की पुढचा सगळा प्रवास त्यांना सोपा होऊन जातो. बरं. पण ह्या ओपन लर्निंग स्कूलिंग सेंटर, सॉरी ओपन लर्निंग सेंटर, हे पुण्यामध्ये किती आहेत किंवा ओव्हरऑल याची संख्या किती आहे? असं संख्या खरं सांगू असं काउंट वगैरे नाही केलेली मी, पण असे खूप ठिकाणी आहेत. आहेत. हो. होमस्कूलिंग करणारे कितीतरी आहेत. होमस्कूलिंग माहिती आहे मला, म्हणजे ह्या प्रकारात जेव्हा आम्ही शिरलो 13-12-13 वर्षांपूर्वी, जेव्हा हे सगळे आमच्या डोक्यात कॉन्सेप्ट सुरू झाली की मुलीला शाळेत टाकायचं नाहीये, तर असं असं करता येतं, मग ते होमस्कूलिंग काय असतं, पुण्यात किती पालक आहेत होमस्कूलिंग करणारे, मग त्यांच्या भेटीगाठी सुरू झाल्या. मला तर तिला शाळेतच टाकायचं होतं, कारण मी माझ्या शाळेनेच मला घडवलेलं आहे, माझा काही ऑब्जेक्शन नव्हतं कुठल्या शाळेबद्दल तुझ्या मुलीचं. हा, पण तिच्या वडिलांचा विचार होता की नाही, आत्ताची शिक्षण पद्धती जशी सुरू आहे त्या रॅटरेसमध्ये मला तिला ढकलायची नाही आहे, तिथे ती घडणार नाही. तर तिथून माझाही प्रवास सुरू झाला होता, कारण मी तशी व्यवसायाने डॉक्टर आहे, या क्षेत्राचा तसा अनुभव नव्हता, आणि मला असं वाटलं मी जशी शाळेत घडले तसंच आत्ताही चालू असेल. पण मग मी माझा तो प्रवास झाला, आम्ही अनेक लोकांना भेटलो जिथे होमस्कूलिंग करतात, काय करतात, अनेक सेंटर्स बघितली, मग शिक्षणाच्या विविध पद्धती बघितल्या, कोणी या मेथडॉलॉजीने शिकतंय, वेगवेगळ्या शाळांचे अनुभव घेतले. तिचा मीन व्हाईल आम्ही फॉर्म भरले होते, त्याच्यामुळे अनुभव ते पण कळत होते की इंटरव्ह्यूज कशाच्या बेसिसवर होतात. असं होतं की हा हा करिक्युलम पूर्ण करून घेतला जाईल, त्या व्यतिरिक्त हे हे एक्स्ट्रा करिक्युलर असेल, पण या सगळ्याच्यात तिचा व्यक्ती म्हणून काय विचार असेल, तिची थॉट प्रोसेस कशी डेव्हलप होईल, हे कुठंही येत नव्हतं. आणि मग ती हा सगळा विचार सुरू झाला तेव्हा ती फक्त 2 वर्षाची होती, मध्ये 3 वर्षाचा काळ गेला, आणि 3 वर्षानंतर आम्ही एक पूर्ण विचार आणते, म्हणजे समुद्र मंथन ज्याला म्हणतात ना, मग काहीतरी वर येतं, तसं 3 वर्ष हा कालावधी मिळाला आम्हाला हे सगळं एक्सप्लोअर करायला, विविध तज्ज्ञांना भेटून मतं जाणून 3 वर्षाच्या कालावधीनंतर मग एक सेंटर उभं राहिलं. ते उभं राहिल्यानंतर असं होतं की माहिती नाहीये काय करायचंय, पण सिलॅबस नक्की नाहीये. आणि मग असं जे आपल्याकडे म्हणतात की पाण्यात पडल्यावर आपोआप पोहता येतं, तसं ते झालं. सुरुवात केली तेव्हा 3 मुली होत्या एवढ्या मोठ्या सेंटर. म्हणजे हे जे लर्निंग सेंटर आहे ह्याची संकल्पना तिथून आली. तिथून आली की मुलीला तुम्हाला शाळेत घालायचं, जे शाळेत घालतात प्रचलित म्हणूयात, नॉर्मल पुन्हा नको, प्रचलित शाळेमध्ये घालायचं नाहीये, त्यामुळे तुम्हाला. ती तेव्हा 2 वर्षाची होती जेव्हा हा विचार सुरू झाला. बरं. तिथून पुढे 3 वर्ष गेली हा हे सगळं विचार मंथन, तज्ज्ञांना भेटणं, जाणून घेणं, आणि ती जेव्हा 6 वर्षांची होती तेव्हा हे सेंटर उभं राहिलेलं होतं. बरं. तेव्हा फक्त 3 विद्यार्थी होते. हां. आणि हे माहिती नव्हतं की नेमकं करायचं आहे काय, सिलॅबसची चौकट घ्यायची नाही एवढंच माहिती होतं. मुलं आपोआप शिकत जातील असं एन्व्हायरमेंट देणं एवढाच उद्देश होता. आणि ही सगळी कॉन्सेप्ट जी आमची सुरू झाली, म्हणजे बिईंग अ आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर, आम्ही कॉन्सेप्च्युअली शिकलोय, आम्ही गुरूंच्या सान्निध्यात राहून शिकलोय, म्हणजे कॉलेजमधनं घेतली ती डिग्री, पण खरं ज्ञान जे म्हणशील ते गुरुगृही घेतलंय आम्ही, त्यामुळे कॉन्सेप्ट लर्निंगचा काय जबरदस्त फायदा असतो हे आम्हाला माहिती होतं.
तर त्यातलंच एक सूत्र जे होतं की कुठल्याही विचाराला रुजवण्यासाठी, कुठल्याही नवीन जीवाला त्याची उत्तम सुदृढ अशी जोपासना व्हावी यासाठी चारच गोष्टी आवश्यक असतात. तर तो श्लोक जो आहे तो युनिव्हर्सली त्रिकाला बाधित आहे, सगळीकडे लागू पडतो, म्हणजे शिक्षण सुद्धा अपवाद नाही आहे त्याला. त्याच्यात असं म्हटलंय की कुठल्याही याला चार गोष्टी आवश्यक असतात, त्या तुम्ही प्रोव्हाइड करा. संकल्पना असेल, विचार असेल, जीव असेल, पीक असेल, जे बी रोवतोय ते उत्तम वाढण्यासाठी या चारच गोष्टी आवश्यक असतात. त्याच्यात आहे ऋतू, क्षेत्र म्हणजे एरिया म्हणूयात आपण, बी मुळात बीजही तितकंच स्ट्रॉंग पाहिजे, आणि अंबू. अंबू म्हणजे इथे पाणी या अर्थी न घेता पोषण भाव या अर्थी आहे, की त्याला पोषण उत्तम मिळालं, तो जिथे वाव म्हणजे बीज पण सशक्त आहे, ते जिथे आपण पेरणार आहोत ती भूमी सशक्त आहे, म्हणजे ती जागा त्याला आपण छान देतोय. ऋतुक्ष आणि ऋतू म्हणजे त्या त्या कालावधीत त्याला त्या त्या गोष्टी ऋतूप्रमाणे द्यायच्या आहेत. हे एवढं केलं की मग तो विचार असो, जीव असो, संकल्पना असो, ते फुलतच छान. मला असं वाटतं हे सगळं ना तू स्वतः डॉक्टर आहेस आणि त्यामुळे हे सगळं तुला ते तिथून आलेलं आहे, बरोबर, तुझा अभ्यास आहे तो. पण इंद्रायणी तू तर वेगळ्याच क्षेत्रात होतीस, तुझं कसं काय याच्याशी संबंध, किंवा तुम्ही दोघी जणी कशा काय एकत्र आलात आणि हे कधी सुरू झालं? यात फक्त एक गमतीचा भाग मी सांगते. जेव्हा हे आमचं पहिलं सेंटर सुरू झालं तेव्हा मी फक्त होते, पण माझ्या आधी हीच तिथे होती. हो, मी जात नव्हते तिथे, कारण माझी खूप सेटल्ड प्रॅक्टिस होती पुण्यात, दोन ठिकाणी क्लिनिक्स होते, हॉस्पिटल होतं, त्यामुळे मी फक्त ओके हे यांचं चाललंय काहीतरी आणि मला हे सगळं माहिती आहे की काय चाललंय, त्यामुळे माझ्या आधी ऍक्च्युली ही तिथे होती. बर, पण म्हणजे तू या गोष्टी सुरू केल्या होत्यास आधी? मी म्हणजे माझी फार गंमत झाली, मला लहान मुलं आवडत नव्हती अजिबात. आवडत नव्हती? अजिबातच नाही, कारण माझं काम आकाशवाणी दूरदर्शन या क्षेत्रात जास्त होतं. मी अनुवादक आहे तर अनुवाद करत होते आणि या निमित्ताने तुला माहिती आहे की आपण कुठल्या लेवलच्या आणि कशा लोकांना भेटत असतो. बरोबर, क्षेत्र वेगवेगळी असतात, चर्चा वेगवेगळ्या असतात. आणि काही वर्ष मेकअपचं हे काम केलं होतं, ते लहान मुलांचा मेकअप करताना पण मला चिडचिड व्हायची की म्हणजे काय, म्हणजे कसं ना असं. आणि इथे जेव्हा मला कळलं की मला लहान मुलांसाठी काम करायचं आहे, वय वर्ष 6 पासून पुढे साधारण 14-15 वगैरे, मी आधी नाही म्हणून सांगितलं होतं की नाही, बरं चाललं आहे माझं सगळं छान, तर मला नाही करायचं आहे. पण जेव्हा मला असं कळलं की भारत नावाचं काहीतरी आहे आणि त्याच्यासाठी मला काहीतरी करायचं आहे, भारताची ओळख करून द्यायची आहे मुलांना, तेव्हा नाही, म्हणजे मी थांबवू शकले नाही स्वतःला, कारण मला करायचं होतं ते कुठेतरी आत होतं ते. आणि फक्त लहान मुलांच्या बरोबर काम करणं हे चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी. म्हणजे तुला ऑफर कशी आली होती? तर आधी जिज्ञासा नावाची संस्था होती, म्हणजे संस्था अजूनही आहे, आम्ही तिथे आधी काम करत होतो. ही तर फाउंडरच आहे म्हणजे जिज्ञासाची, की गौरीसाठी, तिच्या मुलीचं नाव गौरी आहे, जिच्यासाठी त्यांनी हे सगळं घाट घातला त्याचं नाव जिज्ञासा. तर तिथून मला असं विचारलं गेलं होतं की तू करशील का काम, आणि मी ते नाही म्हटलं होतं वगैरे. आणि जेव्हा मला कळलं की भारताची ओळख करून द्यायची आहे मुलांना, तेव्हा मी लगेचच हो म्हटलं, पण काय करायचं हे मला माहीत नव्हतं, कसं करायचं हे मला माहीत नव्हतं. आणि तिथे गेले आणि मुलं आरडाओरडा दंगा, म्हणजे मला ते नाही सहनच होत नाही अजिबात. आणि मला बेसिकली हे माहीत नव्हतं की मी भारताची ओळख करून द्यायची म्हणजे काय करायचं. माझ्याकडे खूप काय काय आहे, म्हणजे मला भारताची सांगीतिक विविधता माहिती आहे, वेगवेगळ्या कला मला माहिती आहेत, किंवा इंटरनॅशनल लेवलवर भारत काय कसा घडतोय, किंवा थोडासा इतिहास, थोडासा भूगोल, थोडं सगळं मला माहिती होतं. हे मांडायचं कसं मला माहीत नव्हतं. तर त्याची सुरुवात मी अशी केली की मी भारताचा मोठाच्या मोठा नकाशा आणला आणि तो तिथे एका भिंतीवर लावला होता. आणि जसं म्हणजे माझी ती एक पद्धत आहे की जेव्हा आपल्याला काही सुचत नाही किंवा काही समस्या असते तेव्हा आपण आपल्या आराध्याकडे बघत असतो, तसं मी नकाशाकडे बघते आणि मला लगेच उत्तरं मिळायला लागतात काय काय करायचं. तर सहज मी विचारलं लोकांना की गुजरात कुठे आहे किंवा काय, तर गुजरात कुठे विचारल्यावरती लोक दक्षिणेकडे बघायचे, लोक म्हणजे मी छोटे मुलं, किंवा लडाख कुठे म्हटल्यावरती ते कुठेतरी गुजरातच्या दिशेने पश्चिमेकडे बघायचे. तर माझ्यासाठी तो धक्का होता, असं कसं. मग तिथून सुरुवात झाली की नकाशा तुमच्या हृदयावर छापला गेला पाहिजे, की तुम्हाला कळलं पाहिजे कुठे कुठे काय काय आहे. आणि आता एकदम उडी मारून मी थोडीशी पुढे जाते की त्यानंतर 3 वर्षामध्ये माझी मुलं म्हणेन आता मी, जी मला मुलं आवडत नव्हती ती आता माझी मुलं, डोळे बंद करून
एक केरळ आमचा एक गेम होता की केरळवरती बोट ठेवायचं आणि वर जायचं. स्टॉप म्हणलं की सांगायचं कुठलं राज्य ते बरोबर सांगतात किंवा डोळे बंद करून कशाकडे पाठ करून एक राज्य सांगितलं की त्याचं शेजारी राज्य ते सांगतात. इथपर्यंत त्यांची ती तयारी झाली होती. तर इथून भारताची ओळख कशी करून द्यायची तर हे मला त्या नकाशाने सांगितलं आणि त्या पद्धतीने काम करत गेलो. पण काही वर्षांनंतर जेव्हा ज्योत्स्ना आली तिथे म्हणजे ती ऍक्टिव्ह झाली तिथे आणि फॅसिलिटेटर म्हणून काम करायला लागली तेव्हा मी आज तुझ्या साक्षीने तिला थँक्यू म्हणते. खूप खूप धन्यवाद ज्योत्स्ना. तिने कन्सेप्ट लर्निंग सुरू केलं. म्हणजे आधी ते मी करत होतेच पण मला माहीत नव्हतं की हे अशा पद्धतीने काम करता येऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिने फ्री हँड दिला होता की तुला जे हवं ते कर. तिने विश्वास ठेवला माझ्यावर आणि मी काय काय विचार मांडतीये हे सांगायचं कारण असं की जेव्हा आपण एखाद्या देशाची ओळख करून देतो कुठल्याही तेव्हा त्या देशाच्या भौगोलिक रचनेपासून ते धार्मिक संकल्पनांपर्यंत आपल्याला ते समजावून द्यावं लागतं. तर हा सगळाच विश्वास तिने ठेवला आणि त्यामुळे मला ते काम करता आलं. आणि यात सगळं जे अर्ध मी केलेलं होतं म्हणजे योगासनांपासून मार्शल आर्टपर्यंत आणि नाच गाणं अर्ध सोडलेलं तिथपासून ते अनुवादापर्यंत विविध भाषा अनेक भारतीय भाषा अर्ध्या अर्ध्या मला वाचता येतात अर्ध्या अर्ध्या बोलता येतात. हे सगळे जे तुकडे होते ते सगळे जोडून मला इथे छान त्यांच्यासाठी काम करता येत आहे किंवा मुलं करून घेतायत हा शब्द जास्त हे जास्त योग्य आहे. आणि आम्ही घडतोय खरं तर तिथे ते किती घडतायत हा भाग वेगळा आम्ही खूप घडलो खरंच. पण तू खरंच सगळ्याच गोष्टींमध्ये तू अर्ध अर्ध नाही म्हणता येणार पण तुझी रुची सगळ्याच गोष्टींमध्ये आहे आणि त्याचा फायदा मुलांना होतोय. कधी शिकलेलं वाया जात नाही ते कुठेतरी उपयोगी पडत राहतं. आपण कधी रुची म्हणून शिकतो कधी शिकावं लागतं म्हणून शिकत असतो तर ते वाया कधीच जात नाही. अगदी बरोबर. पण ही कॉन्सेप्ट लर्निंग काय आहे आणि म्हणजे त्या संदर्भातली थोडीशी माहिती सांगा. म्हणजे मी जेव्हा फुल टाईम फॅसिलिटेटर म्हणून आले म्हणजे फाउंडर म्हणून माझा रोल वेगळा होता. अंदाजे 2 वर्ष सुरू करून झाल्यानंतर काही घटना घडली आणि मला माझं काम सोडून इकडे जॉईन व्हावं लागलं जिज्ञासा. तर त्यावेळी माझी अर्थात पाठीकोरी होती की कॉन्सेप्ट खूप छान आहे आपली की आपल्याला विचार पेरायचेत आपल्याला हे करायचं आहे आपल्याला ते करायचं आहे पण ॲडमिनिस्ट्रेशन नेमकं काय असावं या बाबतीत क्लॅरिटी नव्हती. मुलं घडत होती ती आनंदी होती मोकळा परिसर छान होतं सगळं पण नेमकं काय करायचं त्यांचा दिनक्रम कसा असावा शिवाय आपल्याला जे साध्य करायचं आहे ते कसं करायचं सिलॅबसची तर चौकट नाही. मग जाणून घेण्याचे विषय असंख्य आहेत किती आहे. जेव्हा तुम्ही सिलॅबसची चौकट सोडता तेव्हा हरेक वस्तू जाणून घेण्याचा विषय हरेक वस्तू आणि मुलांना मनात प्रश्नच भरपूर पडतात ते त्यांना विचारायला उद्युक्त करा. आता माहितीच नसेल मेनू कार्डमध्ये काय आहे तर तुला त्या पदार्थाबद्दल प्रश्न कसे पडतील म्हणजे तुझ्याकडे एक मेनू कार्ड पाहिजे. मग तसं मुलांना स्टिम्युलंट होण्यासाठी ते प्रश्न विचारण्यासाठी त्यांना पोषक वातावरण तयार करण्यासाठी कॉन्सेप्ट लर्निंग सुरू केलं की वेगवेगळ्या कॉन्सेप्ट्स अजूनही आता हे 12 वर्ष पूर्ण झाली आहेत आम्हाला या कामात पण अजूनही आम्ही जे काही ठरवतो ते काहीच होत नाही. कधीच प्लॅन असा म्हणजे आम्हाला खूपदा लोकांनी विचारलंय की तुम्ही इयर एंडला काही प्लॅन करता का पुढच्या वर्षी काय करायचंय तर खूपदा आमचं असतं असं कारण आता अनुभव इतके आलेले आहेत की मुलांना नेमकं काय आवडतं कसे प्रश्न पडतात पण ते होतच असं नाही. कारण ना एखादा विचार गप्पा मारायला सुरुवात केली की त्यांचे अगणित प्रश्न सुरू होतात आणि तीच कॉन्सेप्ट म्हणून पकडायचे. त्याचं एक छोटं उदाहरण तुला देते मी. आता सध्या आमच्याकडे गीता लेले म्हणून ताई येतात गीता शिकवायला येतात त्या उच्चार कसे करायचे पाठ कसं करायचं आणि मुलं रमली आहेत त्याच्यात खूप तर मग ते एकेका श्लोकाचा थोडक्यात अर्थही सांगतात. तर त्याच्यात असं आलं की अर्जुन म्हणतोय की काका उभे आहेत तिकडे आजोबा उभे आहेत मामा उभे आहेत ही माझी भावंड आहेत असं तर सांगत असतो कृष्णाला. तर त्याच्यानं मुलांना असं झालं की म्हणजे एवढे नातेवाईक आता हा खरा इतका छोटासा विचार आहे पण आत्ताच्या न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये माहितीच नाहीत की आपल्याला नातेवाईक किती असतात. ह्याच्यावर अख्खी एक कॉन्सेप्ट झाली आमची की तुम्हाला आई बाबा म्हणजे आम्ही ट्रीज काढला की आईच्या साईडचे नातेवाईक वडिलांच्या साईडचे नातेवाईक आजी आजोबा मामा मामी सख्खे काका काकू आत्या हे सगळं माहिती असतं आपल्याला. आईची काका ते आपले काका आजोबा आईची काकू आईची मावशी आईची आत्या हे पण आपले नातेवाईक आहेत नातूल घराण्याकडनं. हा विषय किती डीप गेला असेल. हा विषय DNA ब्लड ग्रुप इथपर्यंत गेला गोत्रापर्यंत गेला
की पूर्वी समान गोत्रांमध्ये विवाह का नसायचे आणि त्यांना इतके प्रश्न पडत गेले ना. आम्ही जेव्हा हे खूप डिस्कशन्स केली तेव्हा एक मुलगा म्हटला की अच्छा म्हणून वसुधैव कुटुंबकम म्हणतात. हा किती मोठा थॉट आहे बघ, म्हणजे त्याच्या इथे किती चर्निंग झालं की वसुधैव कुटुंबकम आलं कुठून. ह्याचा तो नातेवाईक, त्याचा तो नातेवाईक, त्याचा तो नातेवाईक, शेवटी आपण एकाच कुटुंबातले आहोत. हे किती इंटरेस्टिंग, खूप इंटरेस्टिंग. म्हणजे ह्याच्यासाठी की आज मला शिकवायचंय म्हणून तुम्ही शिकवत नाही, तर मुलांना हे शिकायची इच्छा आहे म्हणून तुम्ही शिकवता. एक्झॅक्टली, म्हणजे भूक लागल्यानंतर अन्न द्या, बरोबर, मग ते बरोबर लक्ष देतात ना. आणि त्याला भूक नाही आहे, त्याला भूक नाही आहे पण खा कारण वेळ झाली आहे, तुझं पोषण कसं होणार, मग ते अपचन होतं. बरोबर, मुलांचे इंटरेस्ट तुम्हाला डेव्हलप करायचे असतील तर प्रश्न त्यांना पडलेले असावेत. आणि इतक्या वर्षांचा अनुभव हेही सांगतो की कदाचित त्याच्या शेजारी बसलेल्याला तो प्रश्न नसेल पडलेला, पण त्यात मी समजा तू माझा विद्यार्थी आहेस आणि आपण काहीतरी डिस्कशन्स करतोय, बाजूला बाजूला बसलेले 5-6 मुलं ते कान टवकारून ऐकत असतात, तर आम्हाला पण ऐकायचं आहे. आता ही आमची ऍक्टिव्हिटी जी कुटुंबाची झाली, आता ही अशा ठिकाणी पोहोचली आहे की एक कुटुंब आम्हाला आता भेट द्यायचं आहे. तीन पिढ्या एकत्र राहत आहे, मुलांना कळू देत अबंडन्स काय असतो, कसं लोक एकत्र राहतात आणि राहायचे अजूनही राहतात, ते काही राहतात. हो, एक मोठी फॅमिली आम्हाला मिळाली आहे की ज्यांचं आहे मोठं आहे, खूप छान, म्हणजे मोठं घर. आता लवकरच आम्ची फील्ड विजिट होईल, आता हे सगळं आम्ही ठरवलं होतं का. अच्छा, फील्ड विजिट आता ही आता फील्ड विजिट होणार आमची. बरं, त्यांचं भली मोठी शेती आहे, म्हणजे आम्ही एका दगडात अनेक पक्षी मारणार. आता त्यांचा एक्सपोर्टचा व्यवसाय आहे सगळा फळबागांचा, आणि तीन पिढ्या एकत्र असल्यामुळे कामं वाटली गेली आहेत आणि प्रगतीच प्रगती आहे. क्या बात आहे, हे त्यांना अनुभवू देत. आता हे ठरवलं होतं का आम्ही, नव्हतं ठरवलं. हे असे मी तुला असंख्य गोष्टी सांगू शकते, असंख्य. सो याला कॉन्सेप्ट लर्निंग, कॉन्सेप्ट लर्निंग असं म्हणतात. क्या बात आहे, खूप छान. बरं, तुम्ही आता गोकुळ, तुमच्या शाळेचं नाव आहे गोकुळ, पण त्याआधी तुम्ही जिज्ञासामध्ये काम करत होता आणि जिज्ञासाची फाउंडर मेंबर होती, बरोबर, आणि तू तिथे काम करत होती, पण आता तुम्ही जिज्ञासा बरोबर नाही आहात. नाही आहोत आता. आणि मग तुम्ही तुमचं स्वतःचं गोकुळ कधी सुरू केलं? आता हे तिसरं वर्ष आहे आमचं, तिसरं 2 वर्ष झाली आम्हाला सोडून. बर, काय झालं, जसं मी बघायला लागले कारभार आणि ह्या सगळ्या प्रकारात पडत पडत एक छान 10 वर्ष सिस्टीम सेट झाली, त्याचे रिझल्ट्सही दिसायला लागले होते की जे संतुलित होतं असं मी जिज्ञासामध्ये, की चौकट नाही आहे ना, पण मुलांचं शिक्षण झालं पाहिजे, आनंदाने का असे ना शिक्षण झालं पाहिजे. काही गोष्टी गरजेच्या असतात, काही गोष्टी आवडीच्या असतात. आवडीच्या गोष्टीसाठी तुला कधीच मुलांना फोर्स नाही करायला लागणार, पण तुला बिईंग अ पॅरेंट माहिती असतं की ह्याला गरजेचं काय आहे, तिथे आपण स्ट्रिक्ट राहतो. तर तो असा छान बॅलन्स करत मी तो पॅटर्न सेट केला होता की जिथे जिथे गरज आहे लक्ष ठेवण्याची तिथे लक्ष आहे, जिथे फ्री हँड आहे तिथे फ्री हँड आहे. ॲट द एंड ऑफ द डे मला स्वस्थ झोप लागली पाहिजे की हो, लर्निंग झालं आहे, मी फॅसिलिटेटर म्हणून किंवा माझ्या टीमने फॅसिलिटेटर म्हणून 100% दिलेलं आहे, कारण ती जबाबदारी आहे. मूल घडवणं ही खूप मोठी जबाबदारी आहे फार. तर ते 10 वर्ष तो छान सेट झाल्यानंतर 1 fine day को फाउंडर म्हणाले नाही हे सगळं चेंज करायचं आहे, आणि ते जे चेंजेस होते ते ना कुठेतरी आत्मकेंद्रित करण्याकडे होते की आत्ता मला वाटतंय तर मी करीन, मला कुठलीही डिसिप्लिन नको. तर हे ह्या थॉट प्रोसेससाठी मी रेडी नव्हते, कारण मला माहीत दिसत होतं, कारण मी मुलांसोबत सतत काम करत होते, की हे 180 degree चेंज होणार आहे बरं का. आत्मकेंद्री होता कामा नये, स्वातंत्र्य आहे त्याच्यापेक्षा जास्त जबाबदारी असते. करेक्ट, कारण आपण समूहातले प्राणी आहोत, आपण कुटुंबातले सदस्य आहोत, कुटुंबात प्रत्येकाचा विचार करणं गरजेचं असतं. मला हे वाटतं म्हणून मी हे करतो किंवा करते, ह्याच्या आधी दुसऱ्यांचा विचार आपल्याला करायला लागतो, आणि तीच आपली ॲक्च्युली कुटुंब व्यवस्थेचा प्राण आहे, आणि त्यामुळे तो समाज व्यवस्थेचा सुद्धा घट्ट बांधू नये, म्हणजे व्यक्तिगत पातळीपासून कुटुंब, समाज आणि मग राष्ट्र अशी ती हायरार्की आहे. तुम्ही जर आत्मकेंद्रित व्हायला लागलात की मला आत्ता असं करायचं बाकी तुम्ही गेलात, असं नाही आहे ना, असं नाही चालत. नाही आहे ती डिसिप्लिन, म्हणजे निसर्ग सुद्धा डिसिप्लिन पाळतो. उद्या ठरवलं पृथ्वीने की का मला कंटाळा आला, मी का अशा याच्यावर फिरायचं आहे, काय होईल. निसर्ग इतका सेल्फ डिसिप्लिन आहे की पाऊस पडल्यानंतर खालचं गवत उगवून येणार आहे, तो जो म्हणाला उद्या नाही मला उगवून यायचं, का मी उगवून यायचं, असं नाही आहे. बरोबर, कारण आपण परस्परावलंबी आहोत, हे जर निसर्गाला कळतं तर आपल्याला इथे डिसिप्लिन येणं गरजेचं आहे. तर ते दिसायला लागल्यावर चित्र आम्हाला दोघींना काही ते की नाही आपण ह्याचा पार्ट नाही होऊ शकत, सॉरी, आम्ही बाहेर पडलो.
पण ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण हो, पण तुला सांगू, बाहेर पडताना ना आम्हाला असं काही नव्हतं आमच्या डोक्यात की आपण खूप काहीतरी करतो. आणखीन म्हणजे को फाउंडर तुमचे हजबंड. हो, माझे मिस्टर. हां, मिस्टर. आणि त्यांच्याबरोबर काम करत असताना एवढा मोठा डिसिजन घेऊन तुम्ही दोघी जणी, कारण तुम्हाला हवं तसं काम होत नाहीये म्हणून बाहेर पडणं. कारण मला आठवत आहे तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्हाला रात्रीची झोप नाही लागायची ज्या वेळेला तुम्ही तिथे काम करत होतात आणि मनासारखं काम होत नाही आहे. आणि त्या एका तुम्ही गोष्टीवर बाहेर पडलात आणि आज मी बघितली तुमची शाळा गोकुळ पाहिलं आणि तिथे इतकं छान पद्धतीनं तुम्ही दोघी जणी काम करताय. आणि जे होतं ते खरंच चांगल्यासाठी होतं. आम्ही अधिक स्पष्टतेने काम करतोय, अधिक स्पष्टतेने. आणि कसं बदल जो होता ना, फक्त जागेतला बदल नव्हता, त्या बदलामध्ये जो संघर्ष होता त्यांनी बरंच काही शिकवलं आम्हाला. एक वेगळ्या प्रकारे आम्ही घडलो आणि आमचे विचार जास्त स्पष्ट झाले. आणि मुलांचं सुद्धा मोठी गोष्ट आहे ग, मुलांनी सुद्धा जे काही आम्हाला सपोर्ट केला. म्हणजे आम्हाला असं वाटायचं, अरे एवढ्या मोकळ्या जागेत ना आपली मुलं आज आपल्यासारखी आपल्यासाठी ॲडजस्ट करून छोट्या जागेत आली आहेत. पण ते आम्हाला समजवायचे, ताई आम्ही हा खुश आहे, बहुत खुश आहे, देखो कितनी बढिया जगह है, अगर खूप मोठं शिक्षण आहे. पण जिज्ञासामध्ये किती मुलं होती? 85 होते. आणि मग आता तुमच्या बरोबर किती? नाही माहिती, कारण मागे वळून बघायचंच नाही असं ठरवलेलं. आमच्या तिथे आता काय हे माहिती नाही. आमच्यासोबत आम्ही बाहेर पडलो त्यावेळी 20 होती, 20. आता आपल्याकडे 25 मुलं आहेत. क्या बात है. आणि या 25 मुलांचे तुम्ही जे आता ज्या पद्धतीनं शिकवताय, तर या आपल्या गोकुळमध्ये तुम्ही काय विचार करून नव्यानं तर तुम्ही सुरुवात केली, काय बदल केले, काय बदल करणं गरजेचं होतं असं तुम्हाला त्यावेळेला वाटलं आणि ते बदल केले तुम्ही? कॉन्सेप्ट लर्निंग तसंच राहिलं, कारण तो बेसच आहे आमचा. बरोबर. वैचारिक चर्चा करणं हा पण बेस आहे, तो तसाच राहिला. खरं सांगू, फार काहीच बदललं नाही. फक्त हे झालं की लिखाण वाचनाच्या बाबतीत आपण डिसिप्लिनडच राहायचं आहे. जास्तीत जास्त पोटेन्शियल त्यांचं बाहेर आलं पाहिजे. त्यांना हेही कळलं पाहिजे की डिसिप्लिन पाळणं किती गरजेचं आहे, ते निगेटिव्हली त्यांनी घ्यायला नको. फार काही बदललं असं मला वाटत नाही, कारण आम्ही सुरुवातीपासून क्लॅरिटी जी आम्ही म्हणतो ना, अधिक स्पष्टता आली की नाही आता हे काम कसं कन्झर्व करायचं, ते कसं इतरांपर्यंत पोहोचवायचं की जी मुलं आपल्यासारख्या शाळांमध्ये येऊ शकत नाही आहे, सेंटर्समध्ये येऊ शकत नाही आहे, कारण हे 25 मुलांपुरतं सीमित राहून चालणार नाही आहे. राष्ट्राची पिढी आहे ती 25 लोकांची जडणघडण किंवा अजूनही इतर ठिकाणी चालत असेल, आमचा कसा दावा नाही की आम्हीच जडणघडण करतो, पण हे मॅक्स लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. कारण आम्ही इतक्या वेगवेगळ्या ठिकाणी जेव्हा उपक्रम केले हे, अनेक ठिकाणी संधी मिळाल्या आम्हाला, अनेक शाळांमधनं, खेडोपाडीच्या शाळा असतील, इचलकरंजीसारख्या शहरातल्या शाळा असतील, की जाणवलं की अरे मुलं कसली शार्प आणि हुशार असतात. त्यांना फक्त असं वातावरण जर मिळालं आपण, देऊ शकलो आपण, तर काय अजून बाहेर येईल. कारण अंतिम उद्देश ना आम्ही राष्ट्रप्रथम हा बघतो, ह्यांच्याकडे राष्ट्राची संपत्ती म्हणूनच बघायला हवं, कारण माणसांनीच तर राष्ट्र बनतं ना. ती विवेकी पिढी असलीच पाहिजे. सिलॅबसमधनं शिक्षण हे आपल्यासाठी बरोबर आहे, पण जो तारतम्याचा विवेक आहे तो असं नाही ग शिकवता येत. बस आत्ता मी तुला शिकवते, बस आत्ता मी तुझ्यावर संस्कार करते असं नाही आहे. संस्कारोही गुणांतर वर्धनम, ते ना आपोआप, म्हणजे तुझं मूल तुला बघूनच शिकणार आहे. बरोबर. तसं ते गुरूंना बघूनही शिकत असतं, समाजाला बघून शिकत असतं. म्हणजे ओव्हरऑल जडणघडण जी आहे ती शाळा किंवा लर्निंग सेंटर्स, घर, कुटुंब व्यवस्था पूर्ण आणि समाज या तिन्ही पातळींवर होत असते. आणि त्यातला आपण लर्निंग सेंटरचा जरी खारीचा वाटा उचलला तो फार महत्वाचा आहे, आणि कुटुंबाचाही तितकाच महत्वाचा आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर. पण तुम्ही दोघीही, म्हणजे तू तुझं एक वेगळं फील्ड आहे, तू वेगवेगळ्या फील्डमध्ये काम केलेलं आहेस, शिक्षिका म्हणून तुम्ही काही प्रशिक्षण घेतलेलं नाही, पण मग कसं काय? कदाचित त्यामुळेच खूप मोकळेपणाने आम्ही काम करू शकतो असं मला वाटतंय. कारण चौकट कुठेच नाही आहे, किंवा तो पॅटर्न जो असतो की कसं शिकवायचं असतं किंवा काय, हे काहीच नाही आहे. आमच्याकडे ना, आता तू आणखीन थोडा वेळ थांबली असतीस तर तुला कळलं असतं की आमचं ना मुलांच्या बरोबर रिलेशन पण खूप वेगळं आहे. म्हणजे ते हिला ज्योत्स्ना म्हणतात, मला इंदू म्हणतात, किंवा बरेच ताई म्हणण्याचे पण कष्ट नाही घेत. काही आहेत ते म्हणतात ताई, पण बरेचदा आमची भांडणं होतात. भांडणं म्हणजे रेग्युलर भांडणं होतात, हा, खोटी वगैरे असं नाही. रुसवे फुगवे होतात, आम्ही चिडतो एकमेकांवर किंवा बोलत नाही मग एक दोन दिवस, असं असतं. म्हणजे ते अशा पद्धतीचं ते रिलेशन आमचं तिथे आहे
त्यामुळे शिक्षिका असा हा मुद्दाच नाही आहे किंवा स्टुडंट आणि टीचर वगैरे असं काही नाही आहे आमच्यामध्ये. आणि कित्येक गोष्टी तर मुलंच आम्हाला शिकवतात. मी तर प्रांजळपणे सांगते मला नाही येत हे, ते थांब ना आम्ही शिकवतो ना, आम्ही आहोत ना, आम्ही सांगतो. किंवा बरेचदा ते एखादं काही विचारायला गेलं की असा काहीतरी प्रश्न असतो की जे मी मला नसतं माहिती, तर अशा वेळेला आम्ही म्हणतो की नाही आपण मिळून ठरवूया किंवा एक्सप्लोअर करूया, मिळून एक्सप्लोअर करूया असंही असतं. बर, पण मग त्यांना शिक्षक म्हणून एक अशी एक एक जागा असते की नाही, धाक थोडा, धाक नाही म्हणता येणार, पण जसे आई बाबा असतात एक वेगळे, प्रत्येकाची एक जागा असते बरोबर, रोल असतो, तर तसा रोल त्यांना मिळणारच नाही का? मग नाही मिळतो ना, मिळतो ना हो. मग तेच जसं पॅरेंटिंग आहे ना तसंच फॅसिलिटेशन आहे. जेव्हा तू म्हणालीस की आम्ही टीचर नाही आहोत, आम्ही काय ते टिपिकल कोर्स केलेल्या टीचर नाहीच आहोत, त्यामुळे आम्हाला हे माहितीच नाही की सिलेबस कसा कम्प्लीट करून घ्यायचा आणि त्याच्यावर आधारित प्रश्न कसे काढायचे. बरोबर. पण आम्हाला हे कळलंय गेल्या 12 वर्षांच्या अनुभवाने की लर्निंगची जी प्रोसेस असते ती फॅसिलिटेट कशी करायची. आणि वी आर फॅसिलिटेटर्स, आम्ही फक्त फॅसिलिटेट करतो. त्या भूमिकेत जेव्हा आम्ही असतो तेव्हा आम्ही फक्त फॅसिलिटेट करत असतो. आम्ही खेळीमेळीचं वातावरण आपोआप जपलं गेलेलं आहे. कारण आपण कशा शाळेत गेलो होतो की टीचर टेबल खुर्ची आणि आपण सगळे बाकावर, आम्ही इथे एकत्रच बसलेलो असतो एका समपातळीवर. तर मी पण अजून लर्निंग अवस्थेत आहे, ती पण लर्निंग अवस्थेत आहे, आणि कधी कधी तेच आमचे गुरु असतात आणि खरंच ते गुरु आहेत, आमचे खरंच गुरु आहेत, तेच आमच्याकडनं काढून घेतात. अन्यथा मी तुला अगदी सोपी गोष्ट सांगते, थाळी ही कॉन्सेप्ट माझ्या म्हणजे ते हिंदीत म्हणजे मेरी झेन मे बी नाही थी, काही माझा विचार नव्हता या मे महिन्याच्या सुट्टीत की आपल्याला थाळी कॉन्सेप्ट घ्यायची. ती आली त्यांच्याकडनं की नागपंचमीला उकडीचे पदार्थ का करायचे. आम्ही ॲक्च्युली आमची ॲक्टिव्हिटीज आहे की रूट्सला जोडायचं, तर प्रत्येक सण समारंभ ॲस्ट्रॉनॉमी ॲस्ट्रॉलॉजीच्या दृष्टीने आम्ही जोडतो. ॲस्ट्रॉनॉमीच्या दृष्टीने खगोलशास्त्रात काय घडलंय त्याचं विजडम म्हणून आपण विविध सण कसे साजरा करतो, विविध सण आपल्या संस्कृतीत का पेरले गेलेत, ते विजडम आहे. तुम्ही सीझननुसार स्वतः चेंज करा म्हणून तर हे त्यांना समजवता सांगता सांगता मग नागपंचमीचा आता अनेक वर्ष आम्हाला सगळ्या मुलांनाही आता पाठ झालंय की काय असतं, का करायची, मग उकडलेलंच का खायचं, त्याचा हेल्थशी रिलेटेड आहे, मग आपण करूयात का असं म्हणून आम्ही इतके विविध पदार्थ न तळता न चिरता न कापता उत्तम थाळी बनवली होती. त्यातलं तर मी खाल्ले, ती पुरी होती, ती पुरी होती, ती पुरी कशासाठी तरी होती, तू म्हणाली नाही ती डिमांड होती त्यांची, ती डिमांड होती. हां, तू बघ ना, करून तू करू शकशील पुऱ्या, कर ना एक दिवस आमच्यासाठी पुऱ्या. तसं मलाही सांगितलं होतं, हिला सांगितलं, तुला काहीच येत नाही स्वयंपाकातलं असं कसं म्हणतेस, करून बघ येईल तुला. आणि मला सांगितलं त्या सोपं मी काय करू शकेन, तो फिर ब्रेड के पकोडे बनाओ, वो तो बिलकुल इझी होते, जैसा बनाओगे हम खाएंगे, बस आप बनाओ. आणि असं करून ते बनवून घेतले माझ्याकडून, ते बरे नव्हते झाले पण आवडून आवडीने खाल्ले सगळ्यांनी, असं ते छान रिलेशन आहे. पण आता सणाच्याच बाबतीत बोलायला गेलं तर ते बदलतं कसं बघा, आता की समजा संक्रांत हा विषय जर आपण घेतला की तू म्हणालीस की खगोलशास्त्राशी जोडलं जातं, उत्तरायण सुरू होतं, सूर्य तिथेच असतो, तो काही हलत नाही, पण आपण म्हणतो की सूर्य त्याचं उत्तरायण, म्हणजे आपल्याकडे गरमी वाढायला लागते. आता त्या सणाचं महत्व किंवा त्याची माहिती जी असेल ती शास्त्रीय दृष्टिकोनातून समजा ज्योत्स्ना घेत असेल की तिळगुळच का खायचा, त्याचे पोषण मूल्य काय असतात वगैरे, हे सगळं होतं. त्याच दिवसांमध्ये संक्रांत, म्हणजे काही सण आपल्याकडे असे आहेत भारतामध्ये की जे त्या त्या राज्यांमध्ये होतात आणि काही आहेत ते पूर्ण भारतामध्ये साजरे होतात, प्रकार वेगवेगळे असतात, नावं वेगवेगळी असतात, त्याच्यामध्ये संक्रांत हा एक सण आहे. मग तो वेगवेगळ्या राज्यांमध्ये कसा होतो, त्याची नावं वेगवेगळी काय आहेत, त्यातलं कर्मकांड वेगवेगळं कसं असतं, हे सगळं बोलता बोलता गुजरातमध्ये इंटरनॅशनल काईट फेस्टिवल भरतो. मग तेव्हा बाकीच्या देशांमधले सुद्धा लोक तिथे येतात आणि सूर्यदर्शन करण्यासाठी म्हणून, मग त्यावेळेला गुजरातमध्ये तुम्ही गेलात तर दिवसभर लोक छान टेरेसवरती येऊन पतंग उडवत असतात, वर बघितलं की आकाश रंगीबेरंगी पतंगांनी भरून गेलेलं दिसतं, त्याच्यामागचं ट्रेडिंग, मग पतंगवाले पतंग बनवतात, कुठल्या कुठल्या प्रकारचे पतंग असतात, त्याचं मार्केटिंग कसं होतं, इकॉनॉमी, त्याचा इकॉनॉमीमध्ये फायदा कसा होतो किंवा कसं ते उपयोग होतो त्याचा इकॉनॉमीसाठी आपल्या, हे कुठेही तुम्हाला तो विषय घेऊन जाता येतो. आणि एवढं सगळं झाल्यानंतर आम्ही पतंग बनवतो. मग त्याच्यातून ज्योमेट्रीकडे पण जाता तुम्ही, ती जी कण्णी बांधायची असते ती तशीच का असते, का तर ती बॅलन्स करत असते, तो कागद तोच का वापरायचा असतो, का तो हलका असतो म्हणून तो उडतो, तुम्ही वेगळा काहीतरी जाड कागद आणून त्याला लावलात
किंवा त्याला खूप गोंडे बिंडे लावलेत छान आरसे बिरसे, तर तो उडणार नाही आहे. या सगळ्या गोष्टी त्यातून ज्योमेट्री पण होते, त्यातून फिजिक्स, फिजिक्सच्या कितीतरी कॉन्सेप्ट होत्या. सेंटर ऑफ मास, सेंटर ऑफ ग्रॅव्हिटीपासनं प्रेशर डिफरन्स सगळं होऊन जातं त्याच्यात. दिसायला एवढासाच पतंग ही गोष्ट दिसते. असं कुठलंही काहीही आम्हाला पुरतं. हो, सुतावरून दगडही पुरतो आपल्याला. दगडही पुरतो आम्हाला. सुदैवानी असं झालं की टेकडी आलो तिथे जिज्ञासामध्ये खूप खेळायला जागा भरपूर होती. इथे आम्हाला खेळायला अशी जागा नव्हती, तर आम्ही तो रस्ता एक आडवा जो आहे तिथे आम्ही क्रिकेट फुटबॉल वगैरे खेळतो. छान तिथे पण त्या लोकांशी ओळखी वगैरे झाल्यात. आणि शेजारी टेकडी आहे, ती टेकडी देखणी टेकडी आहे. ती सगळ्या ऋतूंमध्ये वेगवेगळा साज लिहून नटते अशी ती फार सुंदर टेकडी आहे. तर तिथे जाताना म्हणजे पक्षी बघायचे, झाडं बघायची आणि खाली बघायचं, तर खाली रंगीबेरंगी दगड दिसले त्यांना. मग ती सवय असतेच आपल्याला, काही छान दिसलं की गोळा करतो. मग ते दगड गोळा केले, मग त्याच्यावरून चर्चा सुरू झाल्या की हा हिरवाच का, हा गुलाबी का, हा चमकतोय का. मग त्यातून ज्योत्स्नानी त्यांना जिओलॉजीपर्यंत नेलं की त्या त्या दगडांना ते रंग येण्यामागे काय प्रक्रिया आत भूगर्भामध्ये घडते. आणि हे इतकं वाढत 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 गेलं की आता त्यांना ते सगळं पाठ आहे. ते दगड बघितलं की त्याचं कंपोजिशन सांगतात काय काय आहे. आणि त्यातून पुढची फील्ड ट्रिप आमची सिन्नरला आम्ही गेलो गारगोटी म्युझियम दाखवायला. तर टेकडीवर फिरायला जाताना आम्हाला जसे पक्षी दिसायचे, छान छान झाडं दिसायची, फुलं दिसायची, तसेच रंगीबेरंगी दगड दिसायचे. मग ते दगड गोळा करायला सुरुवात झाली. मग काही हिरवे दगड, काही मध्ये जांभळी शेड छान दिसते, काही गुलाबी दिसतात, काही नुसतेच चमकतात. मग ते दगड गोळा करून गोकुळमध्ये आणले. एकदा तर असं झालं की तीन, साधारण 2.5 ते 3 किलोचा एवढा मोठा दगड उकरून एवढ्या उंचावरून खाली घेऊन आले. म्हणजे थोडा वेळ उधर, थोडा वेळ निधर. आणि त्याचा अभ्यास सुरू झाला. म्हणजे उसनेही त्यांना जिओलॉजीपर्यंत नेलं. आणि आता त्यांना कंपोजिशन पाठ आहेत की रंग बघितला की ते सांगतात याच्यामध्ये काय काय असू शकतं. आणि हा अभ्यास करता करता मग ठरलं की आपण आता जिथे असं कलेक्शन छान आहे ती जागा बघायला जाऊया. तर ते म्हणजे गारगोटी म्युझियम सिन्नरचं. तिथे गेलो आम्ही आणि ते तर म्हणजे फार कमाल तिथे बघितलंस संग्रहालय केलंय त्यांनी. बघ, फार अमेझिंग आहे. मला पण शाळेत यायचं तुमच्या. तर तिथे त्यांचे गाईड असतात. आणि जेव्हा आमची मुलं गेली तिथे आणि ते सांगायला लागले गाईड, तर त्यांनी एक माहिती सांगितली की आमची मुलं दोन सांगत होती. मग ते म्हणाले की तुमचे तुम्ही फिरा, यांना माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे. पण म्हणजे तो जो अभ्यास तुम्ही घेतला तिकडे, अभ्यास नाही पण तुम्ही अभ्यासच म्हणूयात, शोधला ना तुम्ही, अभ्यासच म्हणूयात की याच्यातनं काय शिक्षण होऊ शकतं हे त्यांना माहिती नव्हतं की मी तसा विचार करते. पण आणले दगड की ह्याच्यात हा विषयी शेड, अगं मुलांना उत्सुकता असतेच, फक्त ती आपण मग योग्य पद्धतीने राबवून घ्यायची. पण याच्या पुढचं मला ऍक्टिव्हिटी जास्त आवडेल सांगायला की हे सगळं आमचं झालं करून आणि त्यानंतरचा जो विज्ञान दिवस होता, राष्ट्रीय विज्ञान दिवस, तर तो साजरा करायला आम्ही पुण्याजवळ मुळशीच्या आसपास एक शाळा आहे, तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं होतं. त्यांची परवानगी घेऊन आम्ही तिथे गेलो होतो. आणि तिथे विषय दगडच होता, किती होता तिथे विज्ञानाचा, 50 मुलं होती. आणि आम्हाला असं वाटत होतं की अरे गावाकडची मुलं आहेत, भाषेचाही प्रश्न असतो आणि विषय हा असा शास्त्रीय आहे, तर काय त्यांना माहिती असेल नसेल काय माहीत नाही. आणि ऍक्टिव्हिटी अशी होती की मुलांनी त्यांना शिकवायचंय किंवा समजवायचंय. तर डिस्प्लेस वगैरे आम्ही घेऊन गेलो होतो, छान छान रंगाचे दगड, काही दगड घेऊनही गेलो होतो त्यांना दाखवायला. आणि दिवसभराचा प्लॅन होता तो. आणि त्यांच्या इथे छान नदी आहे, छान असं मोकळं शेतं आहेत आणि भरपूर दगडच दगड आहेत तिथे. तर साधारण अर्धा दिवस आमच्या मुलांनी त्यांचं ट्रेनिंग घेतलं, त्यांना ते समजावून सांगितलं कसं कसं काय काय असतं, फोटो दाखवले दगडांचे सगळ्यांना, दोघांना म्हणजे एकमेकांचं छान कळत होतं, छान सगळं चाललं होतं. आणि नंतर ती, आम्ही जेव्हा फिरायला गेलो, नदी बघायला गेलो, दगड बघायला गेलो, तेव्हा ती मुलं दगड घेऊन येऊन सांगत होती की बघ याच्यामध्ये हे हे असणार आहे. म्हणजे तेवढ्या वेळा, कमी वेळात सुद्धा पेरलं गेलं, छान एक्सप्लेनही केलं होतं त्यांनी, ते घेतलं होतं, ग्रहणही केलं होतं. आणि नंतर त्यांनी आम्हाला विचारलं निघताना की तुम्ही परत कधी याल, आणि जेव्हा तुम्ही याल तेव्हा तुम्ही आम्हाला काय सांगाल, कसली माहिती द्याल, मग ते जरा तुम्ही सैन्याचं वगैरे काही सांगाल का आम्हाला, असं त्यांनी विचारलं होतं. आणि तेव्हा ते फार मनामध्ये राहिलं की अरे किती असोसलेली आहेत ही मुलं, मग यांच्यासाठी आपल्याला काय करता येईल. ते तर आपल्याकडे येऊन राहू शकणार नाही आहेत, आपण रोज जाऊ शकणार नाही आहोत, तर हे कशा पद्धतीने करूया, हा विचार तेव्हापासून सुरू झाला. आता तो पुढच्या वर्षापासून आम्ही प्रत्यक्षात राबवू. फ्युचर प्लॅन्स तेच आहेत की अशा अनेक मुलांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे. छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी त्यांच्यासाठी घ्यायच्या आहेत की जिथून वैचारिक प्रेरणा
पेरत राहणं की तू या गोष्टीकडे किती अँगलने बघू शकतोयस. म्हणजे दगडासारखा विषय वर्षभर पुरला अगं आम्हाला, काय नाही बघितलं आम्ही त्याच्यात. आणि शिवाय जळीस्थळी काष्ठी पाषाणी का म्हणतात हे सगळं तत्वज्ञान आम्हाला त्यातनं कळलं. म्हणजे फिलॉसॉफिकल अँगल पण आम्ही नाही सोडला, कारण त्याच्यात जे इलेमेंट्स आहेत तेच आपल्यात आहेत. दगडात जे इलेमेंट्स आहेत तेच आपल्यात आहेत ना. शिवाय समुद्राचं पाणी खारट का झालं या दगडांमुळेच झालं. म्हणजे त्या दगडाचा प्रवास नदीच्या उगमापासून, कारण आम्ही मुळशीला जेव्हा गेलो होतो तेव्हा नदीच्या उगमापासूनच आम्ही सुरुवात केली ना. हे एवढ्या मोठ्या शिळा हळूहळू नदीच्या प्रवाहात छोटे छोटे घर्षणाने म्हणजे फ्रिक्शन झालं त्यात, की त्याच्यात असलेले मिलमेंट्स जे आहेत ते पाण्यात स्वतःचं सोडतात सगळं. मग तिथपर्यंत पाणी गोड राहतं, पण जिथे ते महासागराला मिळतात तिथे सगळीच त्याच्यातली क्षार पाण्यात विरघळतात. आणि तो दगड रेती या फॉर्ममध्ये होतो. म्हणजे रेचल कार्सनचं एक खूप छान वाक्य आहे की मी जेव्हा समुद्रकिनारी जाते तेव्हा तिथला जो ग्रेन आहे सँडचा तो पृथ्वीची गोष्ट सांगत असतो, कारण तो कुठून आला आहे वी डोंट नो. हे सुद्धा आमचं झालं की रेचल कार्सन काय म्हणते, आणि ते इतकं भिडलं होतं आम्हाला सगळ्यांनाच. मग आता ते समुद्राकाठी जातात तेव्हा त्यांना ते सगळं आठवतं. आणि शिवाय हे पुन्हा गोष्टी फॉर्ममध्ये आपण लिहितो, आपलं ते बोलायचं राहिलं की मग तुम्ही जे आत्ताचा खूप प्रॉब्लेम आहे की लिखाणाला मुलं तयार होत नाहीत, तर आम्ही ते करायलाच लावतो आणि त्यातनं आम्हाला मूल जास्त कळतं. वी आर व्हेरी स्ट्रिक्ट अबाउट रायटिंग की आपण घेऊ ना, आपण बोलू भरपूर, पण कॉन्सेप्ट आपली पोट भरेपर्यंत डिस्कशन झाल्यानंतर आता तुम्ही काय घेतलंय हे तुम्ही व्यक्त व्हा. ते तुम्ही कुठल्या भाषेत व्यक्त व्हायचं, मराठी, हिंदी, इंग्लिश, ते तुम्ही ठरवा. पण तुम्ही व्यक्त व्हायचं आहे, हां, पण तुम्ही व्यक्त व्हायचं आहे. त्याच्याशिवाय मला मूल नाही कळत त्याचं इथे काय कॉग्निटिव्ह प्रोसेस झाली कळणार कशी. मी जर त्यांना एखादा धडा दिला आणि त्यातली उत्तरं लिहा तर त्याच्याने मला कॉग्निटिव्ह प्रोसेस नाही कळत. त्यांचं लायकिंग पण कळतं त्यातून की त्यांनी नक्की कुठला मुद्दा उचलला. रिफ्लेक्ट होतात मुलं, रिफ्लेक्ट होत जातात, त्याच्याशिवाय आमची मतं बनत नाहीत. तीच आमची ऑब्झर्वेशन्स असतात. म्हणजे काही मुलं इतकं सुंदर आर्टवर्क करतात अगं, म्हणजे काय सांगावं, की लगेच कळतं की ह्या मुलाचा कल कशाकडे आहे. म्हणजे आमच्याकडे एक जो छोटा ग्रुप आहे, अगदी छोटा ग्रुप ज्याला आम्ही म्हणतो, तर त्यांना छोट्या छोट्या कन्सेप्ट सांगायचे असतात, त्यांना फार इंटरनॅशनल लेवलला वगैरे नेऊन चालत नाही. आणि मोठ्यांना जेव्हा त्यांना सांगायला सांगितलं होतं की तुम्ही एक कन्सेप्ट घ्या वगैरे, तर त्यांनी त्यांच्या लेवलने त्यांना प्रश्न विचारले, त्यांना काही आलं नाही. मग त्यांनी येऊन मला झापलं की क्या कर रहे हो आप, उनको कुछ नहीं पता, उनको हायवे नहीं पता, उनको ये नहीं पता, उनको वो नहीं पता. म्हणजे ठीक आहे, घेते आता मी. आणि त्यांना हायवे आपला जो आहे नॅशनल हायवे सगळ्यात मोठा जो आहे, की जो कन्याकुमारीपासून श्रीनगरपर्यंतचा आहे, तर त्याची ओळख करून दिली. त्यांना ते फार भारी वाटलं. मग नकाशावर आम्ही तो बघितला, बघा कसा सरोवर जातोय, मग तिथे कुठले कुठले राज्य येतात, कशा भाषा बदलत जातात, कशी संस्कृती बदलत जाते, हे सगळं बोलून झाल्यावरती जसं ज्योत्स्ना म्हणाली तसं मी म्हटलं तर लिहून काढा, तुम्हाला जे जे काही वाटतं ते लिहून काढा. तर आमची एक छोटी आर्टिस्ट आहे रेवती नावाची, तर मी फक्त लिहून काढा एवढंच सांगितलं होतं की तुम्हाला काय कळलं लिहून काढा. तिने ते सगळं छान लिहिलं होतं आणि वरती कोपऱ्यात भारताचा नकाशा काढला होता एवढा एवढासा, पण त्याच्यात डिटेल्स होते. त्यात छान काश्मीर होतं, छान गुजरातची ती कच्छची बॉर्डर होती, सेवन सिस्टर्स व्यवस्थित दिसत होत्या, आणि त्यात तिने छोटासा तो हायवे काढला होता. वाव, NH44. याच्याशिवाय तिच्यातलं पोटेन्शियल कळलं ना आम्हाला. तिला काहीही पोटेन्शियल या मुलीमध्ये, छोटंसं चित्र काहीतरी काढते आणि त्यातून व्यक्त होते. क्या बात आहे, खूपच. तसं प्रत्येक मुलं, काही मुलं जसं आहे तसं स्ट्रेट लिहितात, ते तसेच सर. हां, मी तेच विचारणार होतं की तुम्ही कुठल्या वयामध्ये मुलांना शिकवायला सुरुवात करता. आपण म्हणूयात फॅसिलिटेट करायला सुरुवात करतो. 6 वर्षापासून आपण सुरुवात करतो. 6 वर्षापासून? हां, पण तोपर्यंत त्यांना बेसिक काही लिखाण वाचन आलेलं पाहिजे. लिखाण, अक्षर ओळख, तर अक्षर ओळख तर असलीच पाहिजे. आणि भाषा जी आहे किंवा त्यांनी जी निवडायची आहे ती त्यांनी निवडायची की मग तुम्ही सांगता? आपण तिन्ही भाषांना आणि हिंदी सुद्धा लेखी जरी नसलं तरी बोलून होतच आमचं, तर 3 भाषा मुख्य ज्या आहेत, संस्कृत, मराठी आणि इंग्लिश. भाषेचा आपल्याकडे 1 तास आपण देतोच. लिखाणासाठी कुठली भाषा त्यांना जी हवी ती, त्यांना जी समजा आपला कॉन्सेप्ट झाली आत्ता, तर तुला काय वाटतंय, तुला काय समजलंय, लिहून काढ. पण तुमचे डिस्कशन सगळे मराठीत ना, कारण मातृभाषा मराठी आहे. बरोबर. माझ्या बाबतीत मी सांगते, मी हिंदीमध्ये बोलते कारण भारताची राजभाषा हिंदी आहे आणि माझं स्वतःचं हिंदीवर अत्यंत प्रेम असल्यामुळे हिंदीमध्ये मी बोलते. म्हणजे 100%-तले 90% मी हिंदीमध्येच त्यांच्याशी संवाद साधते, त्यामुळे ते
खूप आत्मविश्वास आणि छान हिंदी बोलतात. आणि हिंदी भाषा म्हणून जरी आम्ही आता घेत नसलो तरी नुकत्यासह व्यवस्थित ह्रस्वदीर्घ बरोबर लिहितात. अरे तेवढी तयारी त्यांची आहे. आणि हे आता हे कॉन्सेप्ट लर्निंग करत असताना आपले जे प्रचलित जे सुधारणा केलेली यार गुड लर्नर सो प्रचलित शिक्षण पद्धतीमध्ये जसे विषय ठरवून दिलेले जात, आता तुम्ही कॉन्सेप्ट घेता त्याप्रमाणे मुलं शिकतात आणि मग त्यामध्ये तुम्ही विषय कसे येतात हे सांगत जाता. ते आपोआप येतात पण मुलांना कळतं ना की अच्छा हे जिओलॉजी आहे, हे आणखी हे आहे, पण मग त्याची ओळख करून देता त्या विषयांची तुम्ही की त्यांना कळलं पाहिजे की याच्यामध्ये सायन्स आहे बाबा, याच्यामध्ये आणखीन याच्यामध्ये भूगोल आहे, हा भूगोलाचा विषय आहे, आपण आता जो विचार करतोय तो भूगोलाचा विषय याच्याबद्दल विचार असं आपण नाही लेबल करत. त्याचं कारण आहे की तुम्ही जो व्यापक विचार करताय तो तसाच ठेवा. अच्छा थोडं मोठे झालं की आपोआप त्यांना कळतं की वी आर टॉकिंग अबाउट जिओग्राफी अँगल, त्यांचं त्यांना रिअलाईज होतं. आता हे जे माझी पासआउट मुलं आहेत ना सगळी आमची, ती जेव्हा दहावी दिली त्यांनी, दहावीचं प्रिपरेशन करायला लागले, तेव्हाही त्यांचा सूर असा होता ताई हे सगळं झालं आहे आपलं, हे सगळं झालं आहे आपलं. आता नंतर 11वी 12वीला की त्याच्याही पुढचे आमचे जे विद्यार्थी आहेत तेच सांगतात आपल्या इतक्या कॉन्सेप्ट क्लिअर आहेत की आम्हाला अजिबात जड जात नाही आहे. मग त्या कुणी सायन्स ब्रांचला गेलं आहे, कुणी आर्ट ब्रांचला गेलं आहे, कोणी कॉमर्स साईडला गेलं, इकॉनॉमिक्स, कुणीच असं म्हणत नाही की याला आपण टच केलेला नाही आहे. सगळे म्हणतात की आपण ह्या त्यात टच केले. पण अशी आहे ना की कुठलाच विषय एकटा आपण शिकू शकत नाही. बरोबर. म्हणजे इतिहास शिकताना तुम्हाला भूगोल शिकावा लागतो, रादर भूगोलामुळे इतिहास घडतो आणि इतिहासामुळे परत भौगोलिक सीमा आपल्या बदलतात. आता हा सगळा विचार कशातून येतो तर त्याच्यामध्ये इकॉनॉमिक्स पण आहे, ट्रेडिंग पासून सगळं सुरू झालेलं आहे. तर हे सगळे विषय असे एकमेकाशी कनेक्टेड आहेत. किंवा साधं फिजिक्स बायोलॉजी आणि केमिस्ट्री म्हणजे आमचा विद्यार्थी आहे तो म्हणाला छे बायोलॉजी कसं हितांश, बायोलॉजी कसलं बोर आहे मला, म्हणजे करणारही नाही आहे. मी त्याला म्हटलं अरे शरीर इतकं सुंदर आहे की जे फिजिक्सच्या प्रिन्सिपलने केमिकल रिॲक्शन्स चालतात हे म्हणजे बायोलॉजी आहे. असा अँगल दिल्यावर त्याचा दृष्टिकोन बदलला. हर क्षणी केमिकल रिॲक्शन्स चालू आहेत आतमध्ये हर क्षणी, आणि रूल्स कुठले आहेत तर सगळे फिजिक्सचे आहेत. तर असं आम्ही म्हणून म्हणते की तुम्ही दृष्टी देणं आवश्यक आहे मुलांना, आहे त्या सिलेबसमध्ये सुद्धा ना इतका आनंद मिळेल. तुम्ही त्याला बघण्याची दृष्टी द्या की हे असं आहे हे असं आहे. आणि पुन्हा तो दुसरा महत्त्वाचा विषय की काही गोष्टी गरजेच्या आहेत, तुम्हाला आवडो ना आवडो दिस इज लाईफ. पण हे जे तुम्ही शिकवताय ना गरज आणि आवड हा भेद कळलाच पाहिजे. करिअर आपण निवडतो म्हणजे अजूनही असं होतं करिअर निवडतो मग आपल्याला नंतर त्याच्यामध्ये आपण अर्निंग सुरू होतं, पण तरीसुद्धा गरज काय आहे आवड काय आहे हे डिफरेंशिएट करता येत नाही. त्या गोष्टीची जर का आधीच जाणीव असेल तर मला असं वाटतं आपली खूप वर्ष वाचतील आणि जगणं सोपं होऊन जाईल. कारण खरंच लाईफ असं नाही आहे की मी म्हणेन तो कायदा नाही आहे. आपण समूहात राहणारे प्राणी आहोत, हर घडी आपल्याला ऍडजस्टमेंट करावी लागते. बरोबर. म्हणजे आता जर मला कोणी सांगितलं की काही करू नको तुला वाटेल ते कर तर आम्हाला दोघींनाही आवडेल पाय पसरून बसायला, पण लाईफ इज नॉट लाईक दॅट ना. तर मग तुझ्या काही गोष्टी गरजेच्या आहेत. म्हणजे समजा तुला मास्टर्स करायचं आहे, तुला फिजिक्सचा एखादा विषय आवडतोय, तू असं नाही म्हणून चालणार की मॅथ्स नको हा त्यात. त्यावेळी मॅथ्स तुझी आवड असो नसो ती तुझी गरज आहे. म्हणजे अगदी मुलांच्या लेव्हलला उदाहरण द्यायचं तर मला भोपळ्याची भाजी आवडत नाही, तुला आवडून आवडत तुझ्या शरीराची गरज आहे ती. तर ही गरज आणि आवड, पण शिक्षणाचा उद्देश हा असला पाहिजे. जर मला हेच कळलं नाही की माझी गरज काय आणि माझी आवड काय आहे तर शिक्षणाचा उपयोग काय आहे. पण असं नाही वाटत आता प्रचलित शिक्षण पद्धतीमध्ये हे सगळं नाही आहे. अगं करू शकतात, लोक करत नाहीयेत. शिक्षणाचा उद्देश जीवनाभिमुखच असला पाहिजे आणि परीक्षा हा जीवनाभिमुख शिक्षणाचा एक भाग आहे. जीवनाभिमुखच असलं पाहिजे. परीक्षा एन्जॉय करता आली, परीक्षा एन्जॉय करता आली पाहिजे. तू विचार ना आम्ही परीक्षा कशा घेतो. मी तुला विचारणार होते खरंच की तुमच्याकडे परीक्षा असतात का हो, आणि मग तुम्ही त्या कशा घेता. आणि तुम्ही जर का हे अशा पद्धतीचं शिक्षण पद्धती असेल तर मग आपले जे महत्वाची वर्ष असतात 7वी 10वी त्याचं काय करता. परीक्षा घेतो आपण आता ते डिटेल सांग. आम्ही खूप भारी परीक्षा घेतो. एक तर आम्ही डिक्लेअर करतच नाही की आज परीक्षा, आम्ही आल्यानंतर डिक्लेअर आज परीक्षा आहे आपली. कारण तुम्ही तयार राहिलं पाहिजे, कारण पाठांतर नाही ना काही सिलेबस नाही आहे. मी तुमची काही परीक्षा किंवा जरी सांगितलं विचारलं ना की काही परीक्षा घेऊया का, सगळ्या आनंदाने हो म्हणतात.
कशाची असं पण विचारत नाहीत. हा ते करते असंच असतं. काही मात्र डिक्लेअर करून असतात म्हणजे तो पण त्यांना आनंद येऊ दे. अनुभवला वेळ देऊनही प्रिपरेशनला वेळ द्यायचं. तशीही असते सगळ्या प्रकारच्या. किंवा त्यांना पेपर सेट करायला लावतो ते तर ते आनंदाने करतात. म्हणजे आमच्याकडे एक ॲक्टिव्हिटी आहे डिस्प्ले नावाची. म्हणजे मुलांना कशी चालना अजून मिळते तर मग डिस्कशन्समधनं आता ती यावर्षी सुरू झाली हा बघ कसं मुलं आमच्याकडनं काढून घेतात. काहीतरी आम्ही डिस्कशन्स करत होतो. एक छान मराठीची कविता आम्ही पावसाच्या निमित्ताने बघत होतो त्याच्यात गोगलगाईचं वर्णन होतं. मग ते गोगलगाईवरनं ते कविता राहिली बाजूला आणि गोगलगाईबद्दल डिस्कशन सुरू झाले. तर मी तिला म्हटलं तुला एवढे प्रश्न आहे ना एक काम कर ना यांनाही सगळ्या मुलांना पण आहे तू डिस्प्ले करशील का. ती म्हणाली हो करते ताई कारण आनंद आहे की मी काहीतरी क्रिएट करते ते बोर्डवर लागणार आहे. म्हणून पुढचा ट्विस्ट टाकला तो लागल्यानंतर आता ह्याच्यावर परीक्षा 8 दिवसांनी. सेल्फ लर्निंगचा पाया तुमचं तुम्ही आता शिकायचं आहे आणि सेल्फ लर्निंग जास्त महत्त्वाचं आहे. तो आहेच म्हणजे आम्ही ते विषय देऊन त्यांच्याकडनं करूनच घेतो की तुला प्रश्न पडला आहे ना हे रिसोर्सेस आहेत तू शोध जिथे अडेल तिथे मी आहे त्याला असं फॅसिलिटेट करणं म्हणतात. आणि या डिस्प्ले ॲक्टिव्हिटीचा इतका उपयोग झाला की ते अगदी छान मन लावून तो डिस्प्ले करतात आणि त्यांना तो एक आनंद असतो की माझा डिस्प्ले लागला आहे कसा आहे सगळेजण कसे वाचतायत. आणि मग त्याच्या पेपर सेट करणं हा तर त्यांचा परमोच्च आनंद असतो. अवघडात अवघड की ताई मला अवघडातला अवघड करायचं आहे कसं करू वगैरे असं. मग त्याच्यात आम्ही पण डिस्प्ले करतो की यावेळी मी डिस्प्ले करते असं आम्ही दोघी पण करतो. मग तो पेपर सेट करताना त्यांना कळतं की पेपर कसा सेट करायचा आहे किती प्रश्नाला किती मार्क्स द्यायचे आहेत किती गुण द्यायचं आहे त्याच्यातनं काय एक्सपेक्टेड आहे हे याला म्हणतात जडणघडणची नकळतपणे चाललेली आहे. त्यामुळे ही मुलं जेव्हा आता आमच्या इतक्या बॅचेस बाहेर पडल्या आहेत ना कुणालाही अडचणी आलेल्या नाही. एक वार्षिक परीक्षा आम्ही दरवेळेला घेतो की जी भारत का कोहिनूर म्हणून एक खूप छान ऍक्टिव्हिटी आमची आणि त्याचंही असं झालं होतं की कोहिनूर वरती चर्चा चालली होती की कसा तो तिकडे गेला आणि आता कसा आपल्याकडे नाही मग आपण आणला पाहिजे वगैरे वगैरे. तर मी म्हटलं ठीक आहे आणूया आपण आपल्याकडे तो मुद्दा वेगळा आहे पण आपण चालते बोलते कोहिनूर का नाही तयार करायचं आहे असं काहीतरी ते झालं आणि मग आम्ही ते नाव ठेवलं. आणि UPSC पद्धतीने आम्ही ती परीक्षा घेतो. वर्षभरामध्ये किंवा त्याच्या आधीच्या वर्षांमध्ये भारताबद्दल आता त्यात फक्त भारत येत नाही कारण आपण एकटे नाही ना आपण समूहात जसं माणूस राहतो तसं देशही समूहातच राहतात देशांचे समूह आहेत. तर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे सगळं जे जे काही शिकलो आहे आत्तापर्यंत म्हणजे खानपान संस्कृतीपासून ते आंतरराष्ट्रीय संबंधांपर्यंत आणि करंट अफेअर्स सगळीच या सगळ्यांवरती आधारित पहिला MCQ असतो आणि ते दरवेळेला वाढतच जातं कारण घटना घडत जातात ॲड होत जातात तसं ते काहीतरी 150 प्रश्न असतात MCQ. त्यातून शॉर्टलिस्ट झालेले जे असतात त्यांच्यासाठी निबंध लेखन असतं एसे रायटिंग असतं दोन विषय दिलेले असतात त्यातला एक इंग्लिशमध्ये लिहायचा असतो आणि एक मराठी किंवा हिंदीमध्ये लिहायचा असतो. आणि त्यातून जे शॉर्टलिस्ट होतात त्यांचा वैयक्तिक मुलाखत असते पर्सनॅलिटी इंटरव्ह्यू टेस्ट असते त्यांची आणि त्यातून जो येतो तो भारत का कोहिनूर त्या वर्षीचा. आणि आमचे परीक्षक सुद्धा त्याच लेव्हलचे असतात. असे आम्हीच परीक्षण करतोय असं नाही. युजली आय एस ऑफिसर असतात किंवा IPS असतात. म्हणजे तेच परीक्षण. हिची मुलगी भारत का कोहिनूर झाली 2 वर्षापूर्वी 3 वर्षांपूर्वी जास्त झाल्याच्या कोरोनाच्या आधी ना नाही नंतरची गोष्ट आहे. त्यावेळी तर आम्हाला परीक्षक कोण लाभले असतील ज्ञानेश्वरमुळे डॉक्टर ज्ञानेश्वरमुळे आपले एक्स अम्बॅसिडर आणि तेव्हा ते दिल्लीमध्ये होते तर ते म्हणाले मला आनंदाने आवडेल परीक्षा द्यायला तुम्ही दिल्लीला याल का. तर आम्ही म्हटलं हा येतो. मंत्रालयात परीक्षा झाली. अरे वा. आणि फार छान असतं कारण त्या व्यक्तीने पुढच्या वर्षीचं सगळं प्लॅन करायचं असतं पेपर सेट करायचा असतो आणि सिनियर्स आता येतात ग्रूमिंगसाठी उभं कसं राहायचं बसायचं कसं आय टू आय कॉन्टॅक्ट कसा असला पाहिजे बोलताना तुमचा पीच कसा असला पाहिजे पेस कसा असला पाहिजे बोलतानाचा शब्द कसे निवडायचेत टू द पॉइंट कसं बोलायचं आहे हे सगळं आमचे सिनियर आनंदाने येऊन ग्रुमिंग करतात आणि खूप स्ट्रिक्टली करतात. आणि आता लगेच मूल IAS होईल असं नसतं. हा ही फक्त त्यांना जो हा एक्सपिरियन्स दिला जातो याच्याने ते इतके सुंदर घडतात. तो दृष्टिकोन जो आहे ना कम्प्लीट बदलतो. तो तुम्ही कुठल्याही क्षेत्रात गेलात तरी तुम्हाला उपयोगी पडतो. अर्थातच खूपच हे गरजेचं आणि त्यांना ती शिस्त लागते की घासून तयारी करायची आपण प्रिपेअर व्हायचं आहे आपण जिंकायचंच आहे. तर हे खूप छान आहे. त्यामुळे ती तयारी असतेच. तुम्ही कधीही परीक्षेला उभं राहायला लागेल तुम्हाला रादर परीक्षा हा जीवनाचा अविभाज्य घटक आहे त्याला का घाबरायचं त्याच्याकडे बघण्याची पण दृष्टी तयार झाली पाहिजे. पण मग 10वी बोर्डाच्या एक्झाम्स ह्या तुमच्याकडून कशा असतात.
मूल एकदा 12 वर्षापर्यंत कॉन्सेप्च्युअल लर्निंग आपलं झालं आणि मूल जेव्हा 6 वर्ष आमच्याकडे आहे तेव्हा आम्हालाही अंदाज आलेला असतो की हा कुठल्या विषयांमध्ये उत्तम करू शकेल, त्या अनुषंगाने त्याला काय गरजेचे विषय लागतील हे पालक मूल आणि आम्ही असं म्हणून ठरवतो. मग आता NIOS बोर्ड आहे एक्झाम देण्यासाठी, आपलं SSC बोर्ड आहे, CBSE किंवा ICSEच्या आपल्याला बाहेरणं नाही देता येत. हा, आता प्रत्येक सिस्टीमचे जसे फायदे तोटे असतात तसं NIOS बोर्डचे सुद्धा फायदे तोटे आहेत, तसंच SSCचे पण फायदे आहेत आणि तोटे आहेत. तर मुलांच्या क्षमतेनुसार आपण त्यांना बोर्ड चूज करायला लावतो. पण 13 वर्षापासून ते प्रिपरेशन स्टेजला येतात की आत्ता आपण सिलेबस घेऊन बसूयात, आत्ता परीक्षेची तयारी करूयात. मग ते निम्मा वेळ सिलेबस परीक्षेची तयारी, निम्मा वेळ पुन्हा कॉन्सेप्ट ऍक्टिव्हिटीज याला. ते 14-15 वर्षाचे झाले की मग 10वीच्या प्रिपरेशनसाठी बाहेर पडून मग 11वीला प्रवेश घेतात. ही जी शिक्षण पद्धती आत्ता तुम्ही राबवताय, काय आव्हान आहे तुमच्या समोर? हो ना, हे बोर्ड फार मोठं आव्हान आहे ग, बोर्ड फार मोठं आव्हान आहे. म्हणजे NIOSची जसं मी तुला म्हटलं फायदे तोटे आहेतच, त्याचे तोटे जास्त आहेत रादर. NIOS मध्ये तुम्हाला खूप मुभा आहे की तुम्ही एक भाषा कंपल्सरी इंग्लिश, बाकी हवे ते विषय घ्या, ही खूप छान आहे. 5 वर्षात तुम्ही एक एक पेपर जरी सॉल्व केलात तरी तुम्हाला सर्टिफिकेट एकच मिळतं, हेही खूप छान आहे. पण सिलॅबस वास्ट, कॅज्युअल अप्रोच परीक्षा घेण्याचा, रिझल्ट देण्याचा, ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये गडबडली आहेत, हे खूप चॅलेंजिंग आहे. दुसरा चॅलेंज ना पालक आहेत. आत्ता पालकांचा ट्रेंड गेल्या 12 वर्षात जो आम्ही दोघींनी अनुभवला आहे तो असा आहे की हां, आमच्या मुलासाठी आम्हाला सगळं वेगळं हवं आहे, असं खूप वेगळंच हवं आहे, हटके हवं आहे. वेगळं म्हणजे असंच की ना, आम्हाला त्याला रॅट रेसमध्ये ढकलायचं नाही आहे, तेच भूकंपट्टी नाही करायची आहे, वॉट एव्हर. ते त्यांचे असंच मूल बागडलं पाहिजे, आनंदी असलं पाहिजे, आनंदाने त्यांनी ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग केलं पाहिजे. पालक ना तेवढं जाणून घेण्याचा, म्हणजे स्वतः त्या संकल्पनेत मुळण्याचा प्रयत्न फारसा करत नाहीत. आणि मग ते असं होतं की मूल घरी येऊन म्हणतं आज काय केलं, ते आनंदी असलं की मग त्यांना त्रास होतो. पण मग ते म्हणतात 6 महिने झाले आहेच म्हणतोय मी मज्जा केली रे, पण तेच तर तुम्हाला हवं होतं ना की तुमचं मूल आनंदी पाहिजे. तर ते एक चॅलेंजिंग असतात. मग अशा वेळी काय करतात पालक, हां तू मजा करून आलास ना आता क्लासेसला जा. मग ही डबल एज्युकेशन सिस्टीम कामाची नाही आहे, असंही प्रचलित व्यवस्थेत तेच आहे की मुलं शाळेतही जातात प्लस क्लासेसही लावतात. जर तुमच्या कॉन्सेप्ट इथे क्लिअर झाल्या तुम्हाला परत क्लास का लावायला लागतात? मला आत्मसात करण्याचे गोष्टी मीच आत्मसात केल्या पाहिजेत ना. जिथे गरज आहे तिथे मी फक्त मदत घेऊ इच्छितो, शाळेत मिळत नाही आहे का म्हणून आपण परत. आणि शाळेत पुन्हा 60-60 मुलं असताना क्लासलाही 60-60 मुलंच आहे. मग याचा अर्थ मूल असं म्हणतंय का की इथे मला नीट शिकवलं जात नाही, मग तुम्ही शाळेत पैसे कशाचे भरताय? किंवा असं आहे का मूल असं म्हणतंय क्लासला होईलच, कशाला शाळेत लक्ष द्यायचं? हा भाग वेगळा. आता आपल्या सिस्टीममध्ये काय चॅलेंजेस आहेत, आम्ही म्हणतो की इथे त्यांना आम्ही सवय काय लावतोय, स्वकष्टाचे. बरोबर, मी त्यांना स्पून फिडिंग करू नका. काही बालक खूप सुज्ञ असतात, ते चॅलेंजिंग फारसं राहत नाही. पण जे नाही आहेत ना, जे खूप काय शब्द आहे बरं त्याला, फॅड म्हणून अशा गोष्टींकडे येतात, ते ग्रोथच होऊ देत नाहीत त्या मुलाची. आणि प्रत्येक मुल इतकं छान असतं मी तुला सांगते, ते अडॉप्ट करतं हे सगळं एन्व्हायरमेंट. अगदीच काही जणांना समजा प्रॉब्लेम म्हणजे की नाही तेवढं त्याचं क्रिएटिव्ह माइंड आहे, किंवा नाही तो आउट ऑफ द बॉक्स विचार करत आहे, असतात की असेही. मग ते आपलं की हेच मला समोर आहे, मी माझं हे करत आहे, मला खूप काही असं सुचत नाही, तर त्याच्यासाठी वेगळ्या लर्निंगचे रिसोर्स आपण देऊ शकतो. पण तो सगळ्यांसारखा आहे, प्रत्येक मूल वेगळं आहे पुन्हा. तर हे ॲक्सेप्ट करणं आणि आपल्या मुलाचा कल पालकांनी ठरवणं हे पण एक मोठं चॅलेंज आहे. म्हणजे खरं तर एकीकडे म्हणायचं की मला या अशा स्पर्धेमध्ये नको आहे माझं मूल काहीतरी असं वेगळं छान करतंय आणि वेगळं काहीतरी शिकतंय, पण तिथे शिकायला गेल्यानंतर पुन्हा स्पर्धा येते. रोजचीच आपली आपल्याशी स्पर्धा आहे ग, ती हे का नाही आपण जाणून देत की बाळा रोजची तुझी तुझ्याशी स्पर्धा आहे. आणि शिवाय आमचं इव्हॅल्युएशन इतकं भारी असतं ना की तुझं तू सेल्फ अनालिसिस कर की तू कुठे आहेस, भाषेच्या बाबतीत तू कुठे आहेस, कॉन्सेप्टच्या बाबतीत तू कुठे आहेस, तुला कुठल्या आवडल्या आहेत, तू काय काय सेल्फ लर्निंग केलंस, तू कुठले प्रोजेक्ट्स कम्प्लीट केलेस, तू काय काय डिस्प्ले केलेस, हे सगळं आपण त्यांच्याकडनं इव्हॅल्युएट स्वतःच स्वतः करून घेतो. पण मुलं करतात, हो का नाही, प्रामाणिकपणे करतात, खूप छान करतात की मी इथे कमी पडतोय, मी काय पुस्तकं वाचली गेल्या 6 महिन्यात, नाही वाचली. आता तुमच्याकडे 25 मुलं आहेत बरोबर, फ्युचर प्लॅनिंग्स काय आहेत? आता 25 जणं आहेत त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही दोघीजणी खूप व्यवस्थित ताकदीनं हे सगळं करू शकताय,
पण आता जेव्हा याची संख्या वाढेल वाढणार आहे कारण याची संख्या ही गरज झाली आता काळाची आणि हे कळतंय प्रत्येक पालकाला कळतंय तर त्यावेळेला तुमची तरतूद काय असणार आहे. खरं सांगू का गेल्या 2 वर्षात आमचं खूप विचारमंथन झालं याविषयी. ज्यावेळी म्हटलं ना तुला मगाशी की आम्हाला क्लॅरिटी खूप आली आहे, ती क्लॅरिटी ह्या कामाची आली आहे. कितीही आम्ही जागा वाढवली 100, 200, 500 किती मुलं करणार. आमची दोघींची अशी इच्छा आहे की जास्तीत जास्त मुलांपर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे. मग ते पुण्यातलेच असतील असं नाही, ते महाराष्ट्रातले कुठल्याही भागातले असू देत, आम्हाला पोहोचायचं आहे त्यांच्यापर्यंत. काही शाळा अलाउड करतील, काही नाही करतील, तर अशी का नाही ॲक्टिव्हिटी सुरू करायची की जिथे एक प्रेरणा दिली जाईल, जिथे एक दृष्टी दिली जाईल, जे सातत्याने आमच्याशी टचमध्ये राहतील की ताई ह्याचा विचार कसा करू. काही जणांना सिलेबस कम्प्लीट करताना प्रॉब्लेम येतात. असे अनेक आहेत मुलांचे मुद्दे, शिक्षणाच्या बाबतीतले, मानसिकतेच्या बाबतीतले किंवा पौगंडावस्थेतल्या बाबतीतले, ह्या सगळ्यांवर आमचे ॲक्टिव्हिटीज तयार आहेत. बॉईज टॉक असेल किंवा सेक्स टॉक असेल, ह्या तर आमच्या नियमित चालणाऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. आणि मी ते बघते गेले 12 वर्ष की किती ते क्लॅरिटीने इंद्रियांवर संयम ठेवून कसं आपण जगायचं आहे हे शिकतायत. खूप मोठी गोष्ट आहे आत्ताच्या ह्याच्यासाठी, आत्ताच्या जनरेशनसाठी. तर अशा खूप गोष्टी आमच्या आहेत की जिथून आपण मुलांच्या जाणीवांना स्पर्श करू शकतो आणि जे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे पुढच्या आपण कसं करतो ना, एक जनरल इन्स्टिट्यूट्सचे बघ, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या इन्स्टिट्यूट्स असतील, ते फ्युचर चॅलेंजेस ओळखतात आणि त्याच्यानुसार मग ते प्रॉब्लेम सॉल्विंग आणि क्रिटिकल थिंकिंग वगैरे असं सगळं काय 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 प्लॅन्स देतात. तर तसं ओव्हरऑल सगळ्या क्षेत्रात जी व्यक्ती म्हणून एक तो सामान्य आहे ना, क्षेत्र कुठलंही असो, मग ते तुमचं क्षेत्र असो, वैद्यकीय असो, अजून कुठलंही क्षेत्र असो, व्यक्ती मध्यस्थी आहे. तर त्या व्यक्तीला फ्युचर प्रॉब्लेम्स काय येणार आहे, तर ज्याचा विवेक ढासळला आहे तो प्रॉब्लेममध्ये जाईल. त्याच लाईनवर आम्हाला आयुष्यभर काम करायचं आहे दोघींना. इन्स्टिट्यूट्स कितीही म्हणजे क्षेत्र वेगवेगळी असू देत, सेंटरला व्यक्ती आहे, म्हणजे स्त्री असेल किंवा पुरुष असेल, म्हणजे आत्ता बालक आहे पण तो उद्याचा तरुण आहे, पुढची पिढी आहे. तर हा जो व्यक्ती आहे याच्यात फ्युचर चॅलेंजेस काय असणार आहे, तर खरा चॅलेंज आहे त्याचा विवेक. तो जर ढासळला तर सगळं ढासळणार आहे. जे आत्ता वैद्य म्हणून सुद्धा मी बघतीये, जेव्हा आपण एक समाजाकडे पण बघतो, नुसतं आजारपणाच्या बाबतीत नाही, ते शारीरिक कमी असतात, ते मानसिक जास्त असतात. तर ते जे ढासळत जाणं आहे, जी पीससाठी माणूस वणवण भटकणार आहे, तर ह्या हा विवेक सांभाळला जाणं, त्याच्या बाबतीतल्या जाणीवा जागृत असणं, मी कधी काय चांगलं आहे कधी काय वाईट आहे याची रिलेटिव्हिटी मला माहिती असणं, ही काळाची गरज ठरणार आहे. आणि हे शिक्षण व्यवस्थाच देऊ शकते आणि म्हणून आम्हाला ते काम करायचं आहे. त्यामुळे एका जागी जे आम्हाला मिळेल जागा आम्ही करू, तो भाग वेगळा, पण मला महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त मुलांपर्यंत भारत पोहोचवायचा आहे, हा विवेक पोहोचवायचा आहे. तो आहारापासून सुरू होतो ते राष्ट्रापर्यंत जातो की मी माझ्या स्वास्थ्याला मी जबाबदार आहे, मी ते कसं राखायचं आहे. तर माझ्या शिक्षणाचा मला याच्यासाठी उपयोग होत नसेल तर ते शिक्षण काही कामाचं नाही आहे. मला जे माहिती आहे की मी आत्ता तापात हे खाणं चुकीचं आहे आणि तरीही मी खात असेल तर मला शिक्षणाने काही दिलेलं नाही, संयम ज्याला म्हणतो आपण. तर या दृष्टीने आम्हाला भविष्यात रादर आमचं आयुष्य संपेपर्यंत आम्हाला काम करायचं आहे आणि आम्ही ते करू, कारण दृढ आहोत आम्ही त्या बाबतीत. आम्हाला काय करायचं ह्याची आम्हाला क्लॅरिटी आहे. इंद्राणी तू काय सांगशील? कबीरदासांचा एक दोहा आहे, तो मुलांनाही लागू पडतो, आपल्यालाही लागू पडतो. आपण फ्युचर प्लॅन्स वगैरे सगळं बोलतो आहोत, तर धीरे धीरे रे मना धीरे सब कुछ होय, मालिसीचे सघडा ऋतू आहे फल होय. तर योग्य ऋतू येईल आणि कार्याला फळ लाभेल चांगलं. आणि ही जी बीजं आम्ही पेरतोय आम्हाला माहिती दिसतंय, आणि आता ते 12 वर्षात जे आमचे पुढे कॉलेजला बाहेर पडलेली मुलं आहेत, ती जेव्हा येऊन भेटतात, ती जेव्हा बाहेरचं आता जग बघतायत, ती किती क्लॅरिटीने सगळीकडे बघतायत. त्यामुळे आता ते आमची परीक्षा झालेली आहे आणि आम्ही त्यात उत्तीर्ण झालेलो आहे. आणि फक्त तुमची मुलं नाही आहे, म्हणजे तुझी खरंच मुलगी आहे. ती याच पद्धतीने घडली आहे, ती कधीच शाळेत गेलेली नाही आहे. तिला 11वीच्या प्रवेशाच्या वेळी मला खूप प्रॉब्लेम आले, असं कसं तुम्ही तिला शाळेत टाकलं नाही, असं कसं नाही, तिच्याकडे हा नंबर नाही. एक गंमत फक्त सांगते, G20 आपल्याकडे जेव्हा समिट झालं होतं भारतामध्ये, त्याच्यावर खूप चर्चा वगैरे आमच्या होत होत्या.
आणि ते सगळं झालं तर आता व्यक्त व्हायच्या वेगवेगळ्या पद्धती असतात आमच्या. दरवेळेला आम्ही सांगत नाही की निबंध लिहा किंवा शॉर्ट नोट लिहा वगैरे. तर असं होतं की तुम्ही इमॅजिन करा, कल्पना करा की तुमच्याकडे सगळं ते ॲडमिनिस्ट्रेशन दिलेलं आहे आणि तर तुम्ही काय कराल की भारतात आलेले पाहुणे आहेत त्यांना काहीतरी भारताचं द्यायचं आहे छान, तर तुम्ही काय द्याल? आता याच्यात मला बघायचं हे होतं की त्यांना काय काय स्पेशालिटी आठवत आहेत आणि जे दिलं आहे ते का दिलं आहे, त्याचं कारण मीमांसा मला हवी होती. तो कोणी सांगितलं की त्या संगमरवराच्या पेटीमध्ये काहीतरी देईन, मग ते मध्य प्रदेशची खासियत आहे, मग तिकडे ते मार्बलचे डोंगर आहेत वगैरे, चंदनाचं काहीतरी देईन का, तर ते कर्नाटकमध्ये तमिळनाडूमध्ये चंदन असतं, तिथे वृक्ष असतात चंदनाचे. असं खूप काय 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 त्यांनी लिहिलं होतं. एकानी असं लिहिलं होतं की त्यांनी ते टाटांना जोडलं की स्टील आपल्याकडे कसं त्यांनी बनवलं पहिल्यांदा, भारताच्या विकासामध्ये कसं त्यांचं योगदान होतं हे सगळं करून तो म्हणाला की मी चीनला खास भेट देईन, एका छान स्टीलच्या बोर्डवरती भारताचा नकाशा कोरून त्यांना देईन. तर म्हणलं का नाही लक्षात राहील त्यांच्या, स्टीलवर कोरलेलं असेल ना की कुठल्या बॉर्डर्स आपल्या नाही आहेत, म्हणजे कुठपर्यंत आपण नाही यायचं हे त्यांना नक्की कळेल. आता हे काहीच डोक्यात नव्हतं, माझ्या डोक्यात काहीतरी वेगळी परीक्षा होती. पण हे कसं रिलेट केलं असेल त्यांनी, कुठल्या कुठल्या चर्चा आमच्या झाल्या होत्या, तर हे अचानक मी म्हणलं ना की ऋतू आय एफ एल होय, तर ऋतू कधी येणार आहे आपल्याला माहिती नसतं, अचानक असं काहीतरी ठिणगी येते समोर की ओ अच्छा यांनी असा विचार केला आहे, आणि तेव्हा ते मूल कळतं. शिवाय हा त्याचा त्याचा पूर्ण विचार पूर्ण होऊन मग बाहेर आलेला आहे, असं नाही की कोणी त्याला तो अँगलच दिलेला नव्हता ना की स्टीलवर आपण भारताचा नकाशा करू शकतो. आणि तो का आता त्यांच्याकडे कोरला गेला पाहिजे, पुसताच येणार नाही तुम्हाला. तुमच्याशी गप्पा मारून इतकं छान वाटलं, अजूनही गप्पा माराव्याशी वाटतात पण मारूया आपण. आणि आयुर्वेदाबद्दल मला तुमच्याकडून भरपूर जाणून घ्यायचं. नक्की नक्की आवडेल मलाही. म्हणजे ज्योत्स्ना मी तुला रिक्वेस्ट करीन की ये आणि वेगवेगळ्या विषयांवर इथे येऊन माझ्या सबस्क्रायबर्सना खूप माहिती दे. मलाही आवडेल, रिक्वेस्ट करण्याची गरज नाही, आनंदाने येईन. आपण करूया, याच्यावर एक सिरीज करायची आहे. आणि आता तुम्ही दोघी जणी आल्यात आणि एवढ्या छान गप्पा मारल्या, एवढी छान माहिती दिली, मला असं वाटतं की आता सगळ्याचे कन्फ्युजन आहेत, ॲटलीस्ट ते कन्फ्युजन दूर झाले असतील आणि एक वेगळ्या प्रकारची शिक्षण पद्धती लोकांना लक्षात आली असेल. प्रत्येक पालकाला असं वाटतं की आपलं मूल हे खूप युनिक असावं आणि आपण जे काही जगामध्ये एक आणलेलं आहे प्रोडक्ट ते असं ताऊन सुलाखून निघावं, फिनिश्ड प्रोडक्ट असं असं वाटत असतं. पण त्याही आधी आपण एक साधारण माणूस म्हणून उत्तम घडवूयात, पुढचा प्रवास त्याचा सोपा असतो, हे हा विचार बेसिक साधा विचार होणं गरजेचं आहे आणि हा साधा विचार तुमची शिक्षण पद्धती देते. तुमचे मनापासून धन्यवाद. धन्यवाद.